हरे कृष्ण. स्वागत आहे सर्वांचं. श्री श्री राधा गोविंद इस्कॉन मँगलोर तर्फे घेतला जाणारा हा लेव्हल 2 चा अभ्यासक्रम आहे, ज्यामध्ये आज आपण अध्याय 6वा ध्यान योगचं अध्ययन करणार आहोत. तर प्रथम आपण मंगलाचरणने सुरुवात करूया. हरे कृष्ण. ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्रीगुरवे नमः। श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप कदा मह्यं ददाति स्वपदान्तिकम्। हे कृष्ण करुणा सिन्धो दीनबन्धो जगत्पते गोपेश गोपिका कांत राधा कांत नमोस्तुते। तप्त कांचन गौरांगी राधे वृंदावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये। नमः ओं विष्णुपदाय कृष्णप्रेष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदांत स्वामी इति नामिने। नमस्ते सारस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देशतारिणे। जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद। हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे। हरे कृष्ण. सर्वात प्रथम आपण श्रीला प्रभुपाद यांना साष्टांग प्रणाम करूया, ज्यांनी आपल्यासाठी एवढ्या साध्या सोप्या भाषेमध्ये भगवद्गीता लिहून ठेवली. त्यामुळेच आपण हे ज्ञान ग्रहण करू शकत आहोत. श्री श्री राधा गोविंद इस्कॉन मँगलोरचे अध्यक्ष नामानिष्ठ दास प्रभूजी यांना सादर प्रणाम करूया, ज्यांनी हा अभ्यासक्रम बनवला आणि सर्वांच्यासाठी झूमद्वारे उपलब्ध करून दिला. अन्वया माताजींना प्रणाम करते, ज्यांनी मला भगवद्गीता शिकवली, श्लोकाचा सखोल अर्थ समजावून सांगितला. तसेच इस्कॉनच्या पूर्ण टीमचे धन्यवाद करते, ज्यांच्या सहकार्यानेच हा अभ्यासक्रम आपण घेऊ शकतो. उपस्थित सर्व भक्तांना सादर प्रणाम आणि सर्वांचं परत एकदा स्वागत. आपण अध्याय 6 आजपासून सुरुवात करतो आहोत. अध्याय 6चं नाव आहे ध्यानयोग. अष्टांग योगाबद्दल आपण या अध्यायामध्ये अष्टांग योगाच्या विधीबद्दल जाणून घेणार आहोत. तर आपण पहिले 6 अध्याय म्हणजे भगवद्गीतेचे जे आहेत ते कर्मयोग या विभागात येणारे आहेत. आणि आपण आतापर्यंत समजून घेतलं की प्रत्येक कर्माची एक प्रतिक्रिया असते. म्हणजे आपण दगड वरती उडवला तर तो आपल्या डोक्यावरती येऊन पडतो, किंवा बॉल आपण समोर फेकला, भिंतीला आपटून तो परत आपल्याकडे येतो. म्हणजे एव्हरी ऍक्शन हॅज इक्वल अँड अपोजिट रिॲक्शन जसं म्हणतो. किंवा आता सायन्स मधनं आपण बघितलं तर बघा पृथ्वीच्या भोवती जे ओझोनचं आवरण असतं आणि या आवरणामुळे सूर्याचे अतिनील किरण आपल्यापर्यंत पोहोचू शकत नाही, ज्याला ओझोनोस्फिअर असं म्हणतात. म्हणजे कृष्णांनी केलेली ही एक रचना आहे, व्यवस्था आहे, ज्याद्वारे आपल्या पृथ्वीवरील माणसांना या अतिनील किरणांचा अल्ट्राव्हायोलेट रेस पासून आपलं संरक्षण होऊ शकतो. आता बघा, माणसांनी गाड्यांचा शोध लावला आणि ज्याच्या वापरामुळे कार्बन मोनॉक्साईड नावाचा गॅस गाड्यांच्या धुरातून बाहेर पडतो. आणि हे जे ओझोनचं आवरण आहे पृथ्वीच्या चहूकडे, तर या ओझोनच्या आवरणाला या गॅसमुळे छिद्र पडतात. ओझोन लेअर डिप्लिशन ज्याला म्हणतो, आणि प्रदूषण किंवा अशा संबंधी जिथे चर्चा चालू असते तिथे हे आपल्याला शब्द ऐकू येतात. म्हणजे या ओझोनला पडलेल्या छिद्रामधून सूर्याचे अतिनील किरण आता पृथ्वीपर्यंत पोहोचू शकतात, ज्याचा परिणाम म्हणून स्किन कॅन्सर किंवा त्वचेचे इतर रोगही माणसांना भोगावे लागतात. आता या सर्व कारणांसाठी आपण कृष्णांना दोष देऊ शकतो का? कारण कृष्णांनी ओझोनचं आवरण पृथ्वीभोवती तयार केलं होतं संरक्षणाच्या दृष्टीने, पण माणसाने प्रदूषण करून त्यामध्ये छिद्र केली, म्हणून परिणाम भोगावे लागले किंवा लागतात म्हणूया. तर अशा प्रकारे आपल्या जीवनात येणाऱ्या दुःखांना आपणच कारणीभूत असतो. इथे भगवंतांना दोष देऊन चालत नाही. आजकाल आता शहरातलं जीवन बघा कसं कठीण आहे, की शुद्ध हवा किंवा मुबलक पाणी अशा गोष्टी मिळणं पण अवघड होत चाललेलं आहे.
कारण माणसाने प्रगतीच्या नावाखाली निसर्गाशी खूप खेळ केलेला आहे. म्हणजे एका ठिकाणी जंगलतोड होताना दिसते, हजारोंच्या संख्येने झाडं कापली जातात, त्यातून कागद तयार होतो, पुस्तकं छापली जातात. आणि दुसऱ्या ठिकाणी माणूस तक्रार करतो की शुद्ध हवा पण नाही श्वास घ्यायला. मग आता झाडं नेमकी कापली कोणी? तर माणसानेच कापली, दोष माणसाचाच आहे. किंवा काही दिवसापूर्वी बघा, कॅलिफोर्नियामध्ये खूप मोठा वणवा पेटलेला होता. म्यानमारला काही दिवसांच्या पूर्वी भूकंप झाला. अगदी पत्त्याच्या कार्ड्स मधून जशा इमारत कोसळाव्यात तशा त्या उंच बिल्डिंग आपण कोसळतानाचे व्हिडिओ पाहिलेत. कुठे अतिवृष्टीने पूर येतो, कुठे भीषण गरमी पडते. तर हे सर्व असं का होतंय? तर भागवतमच्या वर्गामध्ये प्रभूजी ह्याचं कारण सांगत होते की वाढलेलं प्रमाण गर्भपाताचं किंवा ज्याला भ्रूण हत्या म्हटली जाते ते, आणि गायींची हत्या. श्रीला प्रभुपादही या गायींच्या हत्येबद्दल बोलत असत. जगामध्ये अधिकांश लोक आता मांसाहारी झालेले आहेत आणि प्रत्येक सेकंदाला म्हणूया हजारो गायींची अशा प्रकारे हत्या होत असते. या सर्वांचा परिणाम म्हणून या नैसर्गिक आपत्तीचा सामना आपण करतोय. 13व्या अध्यायामध्ये कृष्ण एक श्लोक म्हणतात, कार्य कारण कर्तृत्वे हेतुर प्रकृतीरुच्यते पुरुषः सुख दुःखानां भोक्तृत्वे हेतुरुच्यते. म्हणजे प्रकृती सर्व भौतिक कार्यकारणांना कारणीभूत असल्याचं म्हटलं जातं, तर जीव हा संसारातील सुखदुःखांच्या उपभोगाला कारणीभूत असतो. म्हणजे जी कृती आपण करू त्याची प्रतिक्रिया मिळेल अशी ही व्यवस्था आहे. कोणी प्राणायाम करेल, योगासन करेल, सात्विक शाकाहारी भोजन प्रसाद म्हणून खाईल, जप करेल, याचा परिणाम एक प्रकारचा असेल, किंवा कोणी मांसाहार करेल तर त्याचा परिणाम वेगळा असेल. त्यामुळे जसं कर्म करू तसाच परिणाम, असं हे ठरलेलं आहे. चांगलं कर्म करू तरी शरीर घ्यावंच लागेल, कारण आपल्याला पुण्य भोगण्यासाठी तो जन्म मिळेल. परत जन्म मृत्यू जरा व्याधीच्या चक्रातून जावं लागेल. वाईट कर्माचा परिणाम भोगण्यासाठी पण शरीर मिळेल. मग आपल्याला चांगलं वाईट असं कर्म न करता कृष्ण भावना भावित कर्म करण्याचं आपल्याला कृष्णांनी सांगितलेलं आहे. जे 5 अध्याय आपण बघितले, म्हणजे ज्याला अकर्म आपण म्हटलं, ते करायचंय, ज्यामुळे आपण कर्माचे परिणाम भोगणार नाही, कर्मबंधनातून मुक्त होऊ. हेच कर्म करण्याचं कौशल्य कृष्ण आता आपल्याला भगवद्गीतेमध्ये शिकवतात, ज्याला योग हा कर्मसु कौशलम कृष्ण म्हणालेले आहेत. आता एक गोष्ट आहे बघा, की जंगलामध्ये काही माकडांचा कळप होता. 30-40 माकडं होती, पाण्याच्या शोधामध्ये फिरत होती. एका तळ्याकाठी ते आले. तहानलेले होती सर्व माकडं, आणि पाणी दिसतात झाडावरून त्यांनी खाली उड्या मारल्या. तळ्यातून पाणी पिणार एवढ्यात त्यांच्यातला जो अनुभवी माकड होता तो म्हणाला, पटकन मागे या सगळेजण, इथे काहीतरी ठसे दिसत आहेत ज्यावरून मला वाटतंय की पाण्यामध्ये मगर असेल. आता हे ऐकतात सगळे बाजूला झाले, पण सगळ्यांना तहान तर लागलेली होती. मग आता काय करायचं? पाणी समोर होतं, पण मगरीच्या भीतीमुळे पाण्याजवळ जाणं कठीण. आता विचार करीत थोडा वेळ बाजूला उभे राहिले, काय करूया आपण. त्यांना ती मगर दिसली पाण्यामध्ये. आता हे जे अनुभवी माकड होतं ते हुशार होतं, आणि त्याचं म्हणणं सर्वजण ऐकत असत. त्यामुळे त्याचं सर्व म्हणणं ऐकून ही माकडं तिथून निघाली. आता हे माकड त्यांना एका शेतामध्ये घेऊन गेलं, जिथे खूप उंच उंच गवत असं वाढलेलं होतं. एक वेगळ्या प्रकारचं गवत होतं, ज्याच्या काड्या कशा आतूनच पोकळ असतात आणि खूप उंच असतं हे गवत. त्यांनी सर्व माकडांनी ह्या तोडल्या काड्या गवताच्या, आणि परत तळ्याकडे आले. झाडावर बसूनच त्यांनी त्या गवताच्या काड्याला स्ट्रॉ सारखा आता उपयोग करून ते पाणी पिलं, तळ्याचं. म्हणजे मगरीच्या तावडीमध्ये ते पकडले न जाता हे पाणी पिऊ शकले. तसंच आपल्याला या जगामध्ये कर्म करण्यासाठी कृष्ण म्हणतात, कर्मबंधनापासून न अडकता, कर्मबंधनापासून मुक्त कसं राहून आपल्याला कर्म करायचे. कारण कर्म तर आपल्याला करायचीच आहेत, पण कर्माचं बंधन न लागता कशी कर्म करायची, म्हणून योग हा कर्मसु कौशलम. म्हणून कृष्णांनी उपाय सांगितला की माझ्या आनंदासाठी कर्म करा, कर्माचं फळ मला अर्पण करा. आता कृष्ण कसं आहे, सर्व गोष्टींचा उगम आहेत, सर्व गोष्टी ह्या त्यांच्यापासूनच आलेल्या आहेत. म्हणून जेव्हा आपण कुठलीही गोष्ट प्रथम कृष्णांना अर्पण करतो, त्यांच्या सेवेत उपयोगात आणतो, मग कृष्णांना त्याची आवश्यकता असते म्हणून नाही, तर लाभ आपला असतो त्याच्यामध्ये. आपल्यावरती कृष्णांची कृपा प्राप्त होते आपल्याला.
तर जसं कल्पना करा, कोणा एका माणसाचं एखादं चपलाचं वगैरे चपला बुटांचं दुकान असेल एखाद्या मार्केटमध्ये, आणि भारताचे पंतप्रधान काही कारणाने त्या मार्केटला भेट द्यायला गेले असतील आणि त्यांची चप्पल तुटली आणि त्या माणसाच्या दुकानातून त्यांनी एक नवीन चप्पल घेतली. आता या दुकानदाराने पंतप्रधानांना ती चप्पल भेट म्हणून दिली, त्याचे काही पैसे त्यांच्याकडून घेतले नाहीत. पण मग त्याचं नुकसान झालं असं म्हणता येईल का? तर नाही, कारण पंतप्रधानांनी जेव्हा त्याच्या दुकानातून चप्पल घेतली, लगेच तो कोणाला तरी सांगून आपला फोटो काढायला लावेल, दुकानात तो लावेल, इतरांना सगळ्यांना सांगेल, त्यामुळे दुकानात येणाऱ्या कस्टमर्सची संख्या पण खूप वाढेल आणि मालाचा खपही होईल त्याचा. शेवटी पंतप्रधानांना त्यांनी ही गोष्ट भेट स्वरूपात दिल्यामुळे त्याचा लाभच होणार. तसंच कृष्णांशी नातं जोडून घेतल्याने आपल्याला लाभच लाभ होतो. आपल्या जीवनाला कृष्णांबरोबर जोडल्याने आपल्यावर कृपा होते. तर म्हणून लक्षात ठेवायला पाहिजे की आपण जे पण कर्म करू त्याचं फळ आपल्याला प्रकृतीकडून मिळतं. पण कृष्णांच्यासाठी जेव्हा आपण कर्म करतो, त्यांना आपण शरण गेल्याने या प्रकृतीच्या बंधनाला आपण पार करून जाऊ शकतो. कायिक, वाचिक, मानसिक आणि धन संपत्ती जे काही आपल्याकडे आहे ते सर्व वापरून जेव्हा निष्काम भावनेने आपण कृष्णांची सेवा करतो, तेव्हा या भौतिक जगातून आपण सुटका करून घेऊ शकतो. तर आजचा अध्याय हा ध्यान योगाचा अध्याय आहे. या अध्यायामध्ये आपण अष्टांग योगाची विधी समजून घेणार आहोत. आजचा अध्याय पूर्ण केल्यानंतर एक तृतीयांश भगवद्गीतेचं अध्ययन आपण पूर्ण करू. भगवद्गीतेमध्ये एकूण 18 अध्याय आहेत आणि त्यातली विभागणी 3 विभागामध्ये हे अध्याय विभागले जातात. पहिले 6 अध्याय हे कर्मयोगाचं ज्ञान आपल्याला देतात. त्या म्हणजे या अध्यायामध्ये आपण बघितलं तसं कर्म, त्यांचं महत्व, कर्म आपल्याला कशी बद्ध करतात, तसंच कर्म कशा प्रकारे केल्याने ती कर्म आपल्याला मुक्त करतात, हे आपण सगळं शिकतोय. त्यानंतर पुढचे म्हणजे 7 ते 12 हे अध्याय भक्ती योगाचे आहेत आणि त्याच्या पुढचे 13 ते 18 हे अध्याय ज्ञानयोगाचे अध्याय आहेत. तर आजच्या अध्यायामध्ये अष्टांग योगाचं महत्व आपण जाणून घेऊया. मन आणि इंद्रिय यांचं नियमन करण्यासाठी, यांचं संयमन करण्यासाठी हा अष्टांग योग किंवा ध्यानयोग खूप महत्वाचा म्हटलेला आहे. आता पहिल्या विभागामध्ये, या कर्मयोग या विभागामध्ये कृष्णांनी आपल्याला कर्माबद्दलचं सखोल ज्ञान दिलंय. 3 प्रकारची कर्म आपल्याला सांगितली: कर्म, विकर्म आणि अकर्म. आपण हेही समजून घेतलं की एक क्षणही आपण कर्म केल्या वाचून राहू शकत नाही. कर्म तर आपल्याला करावीच लागतात. मग ती कशा प्रकारे करावीत? तर कृष्ण म्हणाले, कर्माची गुंतागुंत समजणं सोपं नाहीये आणि या कर्माचं ज्ञान त्यासाठी आपल्याला अधिकृत गुरूंकडून घेतलं पाहिजे जाणून. कारण ही कर्म आपल्याला बद्ध तरी करतील किंवा मुक्तीकडे घेऊन जातील. चांगल्या कर्माचं चांगलं फळ मिळेल आणि आपल्याला स्वर्ग प्राप्ती होईल, उच्च लोकांची प्राप्ती होईल. पण पुण्य संचय संपला की परत पृथ्वीवर जन्म घ्यावाच लागेल. वाईट कर्माची वाईट फळं मिळतील, म्हणजे प्राणी, पक्षी, कीटक, वृक्ष असंही शरीर मिळेल. या सर्व भोग योनी आहेत जिथे कृष्णांचं पूर्ण विस्मरण असेल. आणि मनुष्याचा जन्म त्यासाठी भाग्याचा आहे की या जन्मामध्ये आपण ज्ञान घेऊ शकतो, त्याप्रमाणे आचरण करून आपण अधोगतीपासून आपला बचाव करू शकतो. तर जी काही प्रगती आपल्याला ऊर्ध्व दिशेने करण्याची संधी आहे ती केवळ मनुष्य जन्मातच आपल्याला मिळते. म्हणून भगवद्गीतेचं ज्ञान आपण घेतो आणि ते आचरणात आणण्याचा प्रयत्न करतो. आपण 5व्या अध्यायामध्ये अकर्माबद्दल जाणून घेतलं. अकर्म म्हणजे निष्काम कर्म, जे कृष्णांच्या आनंदासाठी केलेलं कार्य आहे. कर्माचं फळही आपण कृष्णांना अर्पण करतो आणि ज्याचा लाभ काय मिळतो आपल्याला, तर आपण कर्मबंधनातून मुक्त होतो. चांगली वाईट ही कर्माच्या प्रतिक्रियेपासून आपण मुक्त होतो, त्यामुळे पुन्हा जन्म आपला इथे होत नाही. पुन्हा जन्म म्हणजे सर्व भौतिक जगातील दुःखांना आपल्याला सामोरं जावं लागणार. आता या अध्यायातून आपण हे कर्माचं महत्व जाणून घेतलंय आणि भगवद्गीतेचा उपदेश हाही समजून घेण्याचा आपण प्रयत्न करतोय. आणि कर्माचं ज्ञान जे घेतलं ह्याच्यानं आपल्याला समजतंय हा जो उपदेश आहे कृष्णांनी केलेला, हा काही एवढा अवघड नाहीये. म्हणजे ज्ञान आपण हे घेतलं तर सहजपणे तो आत्मसात करू शकतो. कुठे खडतर तपस्या आपल्याला सांगितलेली नाहीये, कुठे वनात जायचं नाहीये. तर जिथे आहोत आपण तिथे राहूनच कौटुंबिक जबाबदाऱ्या, आपण नोकरी व्यवसाय करत असू तो सांभाळत आपण कृष्णांच्या बरोबर जोडून घेऊ शकतो. कृष्णांना केंद्रस्थानी ठेवून आपण आपलं जीवन तसं आखू शकतो. आणि हे सर्व करण्याचा लाभ म्हणजे या दुःखालयातून निघून
कृष्णधामामध्ये जाऊ शकतो आणि एकदा की कृष्णधामामध्ये आपण जाऊ तेव्हा आपला पुनर्जन्म इथे या भौतिक जगात दुःखालयामध्ये परत होणार नाही. कृष्णांच्या सच्चित आनंदी अशा कृष्णधामामध्ये आपण त्यांच्या नित्य सेवेमध्ये राहू शकतो. तर हे महत्व आहे. आता हा जो अध्याय अष्टांग योगाचा आहे याच्यामध्ये आपण सुरुवात कृष्ण निष्काम योगाबद्दलच निष्काम योगानेच करतात. 5व्या अध्यायामध्ये आपण निष्काम कर्मयोग कसा करायचा याबद्दलचं सविस्तर ज्ञान घेतलं आणि या आजच्या अध्यायामध्ये अष्टांग योगाची विधी सखोलपणे आपण समजून घेऊ. तर अष्टांग योगाची जी शेवटची पायरी आहे ती म्हणजे काय? समाधी. आणि या समाधीच्या स्तरापर्यंत जर का उन्नत व्हायचं असेल तर इंद्रिय आणि मन हे संयमित हवं. इंद्रिय तृप्तीच्या मागे धावणारं मन असेल तर हा अष्टांग योग जमणं शक्य नाही. म्हणून निष्काम कर्मयोग करता करता प्रथम चित्तशुद्धी झाली पाहिजे आणि मग अष्टांग योगाकडे वळता येईल असं कृष्ण म्हणाले. तर या अध्यायाच्या सुरुवातीला कृष्ण निष्काम कर्माबद्दलच बोलतात आणि मग अष्टांग योगाचं ज्ञान देतात. अष्टांग योगाचे 2 स्तर कृष्ण इथे समजावून सांगतात. पहिला स्तर म्हणजे ज्याला बिगिनर्स लेवल म्हणू की आरुरुक्ष स्तर असा म्हटलाय आणि पुढचा ऍडव्हान्स स्टेज म्हणजे जो प्रगत टप्पा आहे ज्याला योगारूढ स्तर असं म्हटलेलं आहे. तर या दोन्ही टप्प्यांचं ज्ञान कृष्णाने या अध्यायामध्ये दिलेलं आहे. अष्टांग योगाचं ज्ञान घेतल्यानंतर आता अर्जुनाला समजतं की हा योग करायला अवघड आहे आणि मग तो कृष्णांना प्रश्न विचारतो की आता एखादा योगी हा जो अष्टांग योगाचा अभ्यास करतो आहे पण तो पूर्ण करणं त्याच्याने जमलं नाही, तो अयशस्वी राहिला, समाधीपर्यंत तो पोचू शकला नाही, तर मग पुढे त्याचं काय होतं, त्याची गती पुढे काय होते, तर याबद्दलचं कृष्ण उत्तर देतात. आणि अध्यायाच्या शेवटी कृष्ण सांगतात की सर्व योगांमध्ये भक्ती योगी हा सर्वश्रेष्ठ आहे. तर या अध्यायातील श्लोक समजावून सांगताना श्रीला प्रभुपाद हीच गोष्ट आपल्याला सांगतात की भक्ती योग करत असतानाच आपण अष्टांग योगामधील सर्व गोष्टी पाळू शकतो आणि आपली भक्तीमध्ये प्रगती घडवून आणू शकतो. भक्तिमय सेवा करीत असतानाच इंद्रिय आणि मन संयमित ठेवू शकतो. अष्टांग योग करण्याची त्यासाठी आवश्यकता भासत नाही. वैष्णव हा कसा सर्वश्रेष्ठ योगी आहे हे श्रीला प्रभुपादांनी आपल्या तात्पर्यामध्ये आपल्याला समजावून सांगितलेलं आहे. त्यामुळे भक्तिमय सेवा करणाऱ्या भक्ताने अष्टांग योगाच्या अवघड पायऱ्या पार जरी केल्या नाहीत आणि तो कृष्णांची प्रेमपूर्वक भक्तिमय सेवा जरी करत राहिला तरी तो आपली चित्तशुद्धी घडवून आणू शकतो आणि आपली प्रगती तो चालू ठेवू शकतो. हेच आपलं श्रीला प्रभुपादांनी सांगितलंय. आता आपण समजून घेऊया की कर्मच्या फळाबद्दल अनासक्त कोण असू शकेल. तर जो स्वतःला कर्ता मानत नाही तो असू शकेल. आता भगवंत भौतिक प्रकृतीचे स्वामी आहेत. सर्व बद्ध जीव जे आहेत ते प्रकृतीच्या नियमांच्या अधीन आहेत. हे सत्य जोपर्यंत तो जाणू शकत नाही तोपर्यंत त्याला शांती प्राप्त होऊ शकत नाही. आपण शांती सूत्र म्हणजे 5व्या अध्यायातला जो 29वा श्लोक होता त्याच्यामध्ये हे शिकलो की निष्काम कर्म करणारा म्हणजे कर्माची फळाच्या आसक्ती न ठेवता कर्मामुळे म्हणजे ही कर्म कृष्णांच्या आनंदासाठी केल्यामुळे त्याची बंधनातून मुक्ती होते. कर्माची प्रतिक्रिया लागू पडत नाही. आणि हे कधी होऊ शकतं जेव्हा आपण स्वतःला कर्ता न मानता कृष्णांना कर्ता मानतो, भोक्ता मानतो. त्वमीश्वरानाम परमम महेश्वरम, भगवंताहून श्रेष्ठ कोणीही नाही हे मान्य केल्याने शांती प्राप्त होते. इथे आता 5वा अध्याय संपलेला होता आणि आता आपण आज 6व्या अध्यायाची सुरुवात करूया. हा, हरे कृष्ण. श्लोक कोण वाचेल? वाचताय सायली माताजी हो, तुम्ही? वाचू हो. हा, हो वाचा. मग योजना माताजी तुम्ही तात्पर्य वाचाल का, म्हणजे अनुवाद वाचाल? हो, वाचेन वाचेन माताजी. हा, चालेल. हरे कृष्ण. ओम श्री परमात्मने नमः. श्रीमद् भगवद गीता अथ षष्ठोऽध्यायः. श्री भगवानुवाच अनाश्रित कर्मफलं कार्यं कर्म करोति यः स संन्यासी च योगी च न निर्गरिन् चाक्रियः. हरे कृष्ण. हरे कृष्ण. श्री भगवान म्हणाले, जो आपल्या कर्मफलांवर आसक्त नसून कर्तव्य म्हणून आपले कर्म करतो
तोच वास्तविक संन्यासी आणि वास्तविक योगी होय. पण जो अग्निहोत्राधिक कर्म करीत नाही तसेच आपले कर्तव्यही करीत नाही, तो संन्यासीही नाही किंवा योगी सुद्धा नाही. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता पहिल्या दोन्ही श्लोकामध्ये कृष्ण इथे निष्काम कर्मयोगाबद्दलच सांगतायत. आता खरा संन्यासी कोण, तर जो कर्म करतो पण कर्माचं फळ स्वतःकडे घेत नाही. तो स्वतःच्या स्वार्थासाठी कर्म करत नाही, तो विहित कर्म करतो. विहित कर्म म्हणजे वेदांद्वारे सांगितलेली जी कर्म असतात त्या त्या प्रकारे तो करतो. आणि आता इथे तात्पर्यामध्ये श्रीला प्रभुपाद सांगतात की कर्म न करणारा म्हणजे संन्यासी असं आपल्याला बघायचं नाहीये. त्याने कर्म केली पाहिजेत, पण कर्मफळाचा त्याग केला पाहिजे. म्हणजे कर्मफळ कृष्णार्पण केलं पाहिजे. इथे भौतिक जगामध्ये कसं असतं, प्रत्येक जण काही स्वार्थ कारणामुळे कर्म करतो आणि कर्मफळाचा उपभोगही घेतो. आपण 5व्या अध्यायात काय शिकलो, की आपल्याला स्वतःच्या स्वार्थासाठी कर्म करायची नाहीयेत. कर्माच्या फळाचा उपभोग न घेता ती कृष्णांना अर्पण करायची आहेत. म्हणजे कृष्ण भावना भावित कर्म करायची आहेत, हे आपलं कर्तव्य आहे. म्हणून परिपूर्ण संन्यासी किंवा परिपूर्ण योगी कोण आहे, तर त्याला वैयक्तिक संतुष्टीची मुळीच इच्छा नसते. असा असेल तर त्याला परिपूर्ण संन्यासी म्हटलेलं आहे. कृष्णांना संतुष्टी देणं हेच जीवनाचं कर्तव्य तो मानतो. तर जो अष्टांग योगी आहे त्यालाही जर का भौतिक इच्छा नसतात, पण सिद्धी प्राप्त करण्याची जर का त्याची इच्छा असेल तर त्याला परिपूर्ण योगी म्हणता येणार नाही. खऱ्या संन्यासाची अशी प्रार्थना असायला पाहिजे, जी आता मी पुस्तकातून तुम्हाला वाचून दाखवते, की कृष्णांना संतुष्टी देणे हेच त्याचं एकमेव ध्येय असतं. हे आपल्याला समजलं पाहिजे. आता इथे बघा, इथे तात्पर्यामध्ये कृष्ण म्हटलेलं आहे श्रीला प्रभुपाद यांनी, की हे सर्व शक्तिमान प्रभो, मला धनसंचय करण्याची किंवा सुंदर ललनांचा उपभोग घेण्याचीही इच्छा नाही. तसंच मला पुष्कळ अनुयायी एकत्रित करण्याचीही इच्छा नाही. माझी एकच इच्छा आहे की जन्मजन्मांतर माझ्यावर तुमची अहेतुकी भक्तिपूर्ण सेवेची कृपा व्हावी. म्हणजे कृष्णांच्यासाठीच, कृष्णांची संतुष्टी हेच ज्याचं ध्येय आहे, तो परिपूर्ण संन्यासी असं आपल्याला सांगितलेलं आहे. निष्काम कर्मयोगी जो आहे त्याला ही जाणीव असते की त्याच्या मनामध्ये काम, क्रोध, लोभ इत्यादी अनर्थ आहेत आणि चित्तशुद्धीसाठी तो भगवंतांच्या आनंदासाठी कर्म करतो आणि मग हळूहळू त्याची चित्तशुद्धी होऊ लागते. त्याच्या हृदयामध्ये ज्ञान प्रकाशित होतं. काय ज्ञान उदयास येतं, तर मी शरीर नसून मी आत्मा आहे, हे त्याला समजतं. आणि अशा प्रकारे तो निष्काम कर्म निस्वार्थपणे भगवंतांच्या सेवेमध्ये करत राहिला तर त्याला पुढे समजून येतं क्रमशः की मी परमसत्य भगवंतांचा अंश आहे आणि हे भगवंत प्रत्येकाच्या हृदयात परमात्मा म्हणून स्थित आहेत आणि या परमात्म्याला मी कसा जाणू शकेन, म्हणून निष्काम कर्मयोगी आता ध्यान करू लागतो. तो ध्यानयोगी बनतो. आता जो कोणी कुटुंबामध्ये पत्नी मुलांसह राहत असेल, अचानक त्याने विचार केला की मी सगळं सोडून ध्यानयोगी बनतो, तर हे शक्य नाही. आणि त्यासाठी कृष्ण आपल्याला आता पुढे सांगणार आहेत की हे कसं योग्य ठरेल. आपण म्हटलंय ना, चित्तशुद्धी न होता कोणी संन्यास घेतला तर तो मिथ्याचार ठरेल. तर कृष्ण या श्लोकामध्ये सांगतात की अनाश्रित होऊन, अनाश्रित म्हणजे काय, कर्मफळाकडे अनासक्ती ठेवून जो आपली कर्मफळ कृष्णांना अर्पण करतो तो एका संन्यासी समानच आहे. म्हणजे तो कर्म करतो आहे पण सर्व कार्य कृष्णांच्या आनंदासाठी करतो आहे. म्हणून म्हटलं आहे अनाश्रितः कर्मफलम कार्यम कर्म करोति यः. भगवंतांनी जे काही दिलं आहे त्यात तो संतुष्ट आहे. मग जप करणे, मंगल आरती करणे, भगवद्गीता भागवतमचं नियमित श्रवण पठण करणे, भक्तांचा संग करणे, मंदिरामध्ये सेवा देणे, आपल्या अर्थार्जनाचा काही भाग भगवंतांच्या सेवेत देणे, अन्न कृष्णांना अर्पण करून मगच प्रसाद घेणे, परजीवांना प्रेम देणे, आश्रय देणे, या अशा सर्व कार्य तो कृष्णांच्या बरोबर जोडत गेल्याने त्याच्या मनामध्ये भौतिकाबद्दल आता अनासक्ती येते क्रमशः आणि तो भगवंतांच्याकडची त्याची आसक्ती वाढते. अशा प्रकारे जेव्हा त्याचं चित्त शुद्ध होतो तेव्हा तो आता अष्टांग योगामध्ये प्रवेश करायला पात्र होतो. म्हणजे पहिल्यांदा निष्काम कर्मयोगाने चित्तशुद्धी झाल्याशिवाय अष्टांग योगाकडे वळता येत नाही, हे आपण समजून घेतलं. आता दुसरा श्लोक बघू आपण. माताजी, हा, अनाश्रितचा परत अर्थ सांगता? अनाश्रित म्हणजे कर्मफळाकडे अनासक्ती. हम्म? ठीक. कर्मफळावरती आश्रित नाही, हा. म्हणून अनाश्रित.
हा, वाचता माताजी. हो, एक सेकंद. हो. हरे कृष्ण. यम संन्यासिमिति प्राहुरम योगम तम विद्धि पांडव न ह्यः संन्यस्त संकल्पो योगी भवति कश्चन. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हे पांडुपुत्रा, ज्याला संन्यास म्हणतात तोच योग किंवा ब्रह्माशी युक्त होणे होय. कारण जोपर्यंत मनुष्य इंद्रिय तृप्तीच्या इच्छेचा त्याग करीत नाही, तोपर्यंत तो योगी होऊच शकत नाही. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता जो अष्टांग योगी आहे आणि जो भक्ती योगी आहे, या दोघांमधलं साम्य या श्लोकामध्ये सांगितलेलं आहे. कॉमन पॉइंट काय आहे ते आता इथे आपल्याला समजतं. आता इथे श्रीला प्रभुपाद सांगतात की जो व्यक्ती कृष्ण भावना भावित आहे तो पण संन्यासी आहे आणि योगी आहे. हे कसं काय आहे हे आता समजूया. भक्तियोगी काय करतो? आपली इंद्रिय कृष्णांच्या सेवेमध्ये नियोजित करतो आणि प्रेममय भक्तिमय सेवा करत त्याच्या हृदयातील अनर्थ नाहीसे होतात ह्याचा तो प्रयत्न करतो, ज्याने त्याची चित्तशुद्धी होते. कृष्णांची प्रेममयी सेवा करत असताना त्याला खूप समाधान मिळतं, आनंद मिळतो आणि कृष्ण भावना भावित व्यक्ती त्यामुळे कोणाचा द्वेष करत नाही, तो क्रोधित होतो असं दिसत नाही. म्हणजे कृष्णांची सेवा करत असतानाच त्याची इंद्रिय मन हे संयमित राहतात. जो अष्टांग योगी आहे तो इंद्रिय आणि मन संयमित ठेवण्यासाठी अष्टांग योगाचा जो विधी आहे, यम नियम आसन प्राणायाम इत्यादी करतो. त्यासाठी त्याला एकांतात जाऊन राहावं लागतं, सर्व नियमांचं काटेकोरपणे पालन करावं लागतं. तेव्हा त्याच्या हृदयातील अनर्थ निघून जातात. पण भक्तियोगी मात्र तेच कार्य एकांतात न जाता एवढे कठोर नियमांचं पालन न करता इंद्रिय आणि मन यांचं संयमन करू शकतो. म्हणजे भक्तियोगी हा पण परिपूर्ण संन्यासी असतो हे आपल्याला समजतं. आता भगवंत म्हणतात ना की योग आणि संन्यास एक समानच आहे. संन्यासी भौतिक जगातील गोष्टींकडे आकृष्ट होत नाही, कारण त्याची चित्तशुद्धी झालेली असते. पण जोपर्यंत अनर्थ आहेत मनामध्ये तोपर्यंत मनुष्य भौतिकामध्ये कार्य करायला प्रेरित होतो. हे करूया, तिथे जाऊया, हे घेऊया, मोठं घर, मोठी गाडी, सुंदर स्त्री, संपत्ती, ह्या सगळ्या गोष्टींची त्याला लालसा असते. म्हणजे या इच्छांना पूर्ण करण्यासाठी तो भौतिकामध्ये कार्य करतो. पण संन्यासीच्या मनामध्ये अशा भौतिक इच्छा नसतात. पण चित्तशुद्धी न होताच कोणी संन्यासी बनला तर मात्र तो मिथ्याचार होतो. म्हणून कृष्ण इथे अर्जुनाला सांगतात की तू क्षत्रिय आहेस, तू गृहस्थ आहेस, तुझी कर्तव्य तू पार पाड आणि अशा प्रकारे निष्काम कर्म करत राहिल्याने तुझ्यामध्ये विरक्ती येईल. मग तुझ्यामध्ये आणि संन्यासामध्ये काहीच फरक उरणार नाही. तू पण या भौतिक जगातून विरक्त होशील, जसा संन्यासी विरक्त आहे आणि भगवत धामाकडे जाण्यास तू पात्र ठरशील. आता तिसरा श्लोक बघू. माताजी, म्हणजे हे दोन वेगवेगळे पाथ आहेत ना? हो, दोन वेगळे वेगळे पाठ आहेत. हा. आता कसं आहे, आपण पण आपण पाचव्या कुठलं अध्यायात फॉलो करायचं हे कृष्ण सांगतोय की हे दोन्ही तुम्ही बघा हा, असं ना. म्हणजे दोन्हींनी साध्य करायचं हो, ध्येय एकच आहे. एकच आहे. पण हा, प्रवास वेगळा आहे. हा, हा आता हे समजून आपल्याला घ्यायचंय की आता अष्टांग योग आपण शिकतोय आणि पुढचा अध्याय भक्ती योगाचा आहे. हा. आता अष्टांग योग आपण जेव्हा समजून घेऊ ना तेव्हा आपल्याला समजेल की अर्जुनालाही हा अष्टांग योग करणं खूप अवघड वाटलं, तर मग हम्म, आपण तर अर्जुनाच्या पुढे काहीच नाही आहोत, हो हम्म, ना. तर हम्म, म्हणून मग भक्ती योग जो सगळ्यांना आचरण करायला सहज हम्म, सुलभ हम्म, आहे तो आपल्याला हम्म. केला पाहिजे, कारण हा साध्य ध्येय तेच होतं. हा. कृष्णांपर्यंत पोहोचण्यासाठी इंद्रिय आणि मन संयमित हवं. ते हम्म, भक्तियोगी पण करू शकतो हम्म, आणि अष्टांग योगीही करू शकतो, पण त्याचा मार्ग खूप क्लेशदायक आहे, खूप कठीण मार्ग आहे. हम्म, आता जसं बघा आपण पुढे जाऊ तसं आपल्याला समजणार आहे की कसं त्याने श्रीला प्रभुपाद म्हणजे ह्या अध्यायाचं वैशिष्ट्य असं आहे की तात्पर्यामध्ये श्रीला प्रभुपादांनी तीच गोष्ट भक्तियोगी कसं अचीव करू शकतो हेही हम्म. दिलेलं आहे. म्हणजे आपल्याला हेच समजतं की भक्तियोग करूनही आपण त्या ध्येय ते गाठू शकतो हा, जे म्हणजे आपल्याला दोन्ही साध्य पॅरलल आहेत करायचंय. गोष्टी असं दोन्ही चालेल. पॅरलल आहेत. हा, पण एक मार्ग खूप कठीण आहे हा आणि बरोबर आहे. अंतिम ध्येय हा गाठण्याची पण निश्चिती नाहीये. हा हा ध्यान योग्याला किंवा हा अष्टांग हा योग्याला, भक्ती योगाला नाही. भक्ती योग क्रमशः आपण प्रगती करतच जाणार हा आणि आपलं अर्धवट जरी राहिली, मृत्यू झाला किंवा हा एखाद्याचं पतन
जरी झालं तरी कृष्णांनी काय सांगितलंय की आत्मा जेवढं शुद्धीकरण त्या जन्मामध्ये करतो ते हम्म, घेऊनच तो पुढे जातो आणि हम्म. पुढची प्रगती हा, मग पुढील टप्प्याची तिथून सुरू करतो. म्हणजे दहा हा. टक्के शुद्धीकरण झालेला आत्मा पुढच्या जन्मामध्ये 11व्या टक्क्यापासून शुद्धीकरण होईल अशी हम्म, योजना कृष्ण बनवतात. हम्म, हम्म. असं आहे. माताजी, आणि ध्यान योग आणि अष्टांग योग मध्ये काय फरक आहे? सेम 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 सेमच आहे. दोन्हीच हा हा. म्हणजे ओके, ठीक. ध्यान हा अष्टांग योगाचा एक भाग आहे. जे आता आपल्याला पुढे समजेल. एक पायरी त्यातलं ध्यान, धारणा, समाधी हा जो ऍडव्हान्स स्टेज आहे त्यातला एक भाग आहे. हो, हा, वाचता माताजी तिसरा हो, श्लोक आता. हो. हम्म. हरे कृष्ण. आरुरुक्षो मुनेर्योग कर्म कारणमुच्यते योगारूढस्य तस्यैव शमः कारणमुच्यते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. जो अष्टांग योगामध्ये नवसाधक आहे त्याच्यासाठी कर्म हे साधन असल्याचे म्हटले जाते आणि ज्याने पूर्वीच योग साध्य केला आहे त्याच्यासाठी सर्व भौतिक क्रियांचे शमन हे साधन असल्याचे म्हटले जाते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. अष्टांग योगाच्या प्रथम टप्प्याला योगारुरुक्ष म्हटलं जातं. आरुरुक्ष किंवा योगारुक्ष, योगारुरुक्ष. आणि पुढचा टप्पा जो प्रगत टप्पा आहे त्याला योगारूढ स्तर असं म्हटलं जातं. आता अष्टांग योगाची जी 8 अंग आहेत, यम, नियम, आसन, प्राणायाम, प्रत्याहार, धारणा, ध्यान आणि समाधी, ही अष्टांग योगाची प्रारंभिक अवस्था जी आरुरुक्ष आहे, या अवस्थेला व्यक्तीची चित्तशुद्धी झालेली नसते. त्यासाठी त्याला निष्काम कर्म करणं हे आवश्यक आहे. आपण पहिले जे 2 शिकलो ना श्लोक, त्याच्यामध्ये हेच कृष्णांनी सांगितलं की कृष्णांच्या आनंदासाठी तो कर्म करतो तेव्हा त्याची चित्तशुद्धी होते. त्यामुळे प्रारंभिक टप्प्याला अष्टांग योग सुरू करणाऱ्याला निष्काम कर्म हे करावंच लागतं. जेव्हा तो पुढे योगारूढ टप्प्यापर्यंत पोहोचतो तेव्हा तो हे कर्म करणं थांबवू शकतो, पण प्रारंभी त्याला करावंच लागतं. विरक्ती किंवा अनासक्तीने केलेलं कर्म संन्यास घेण्यासारखंच आहे. कर्म करून तो कर्मफळाचा त्याग करतो त्याला संन्यासी म्हटलं जातं. आणि योगी कोण आहे? ज्याचं मन आणि इंद्रिय भोगांचं चिंतन करत नाही. म्हणून कृष्ण म्हणतात की दोन्ही एक समानच आहे. आणि त्यासाठी कृष्ण इथे सांगतात की अष्टांग योग्याने निष्काम कर्माचा त्याग करू नये. आणि अष्टांग योगाने निष्काम कर्म आजीवन केली पाहिजेत का? आता हे आपल्याला पुढच्या श्लोकामध्ये समजणार आहे. पण इथे आपल्याला हे आधी आपण समजून घेतलं की कृष्ण भावनेच्या आचरणाने किंवा जो वैष्णव संन्यासी असतो तो इंद्रिय संयमनाचा हेतू साध्य करतो. पण ध्यान योगी मात्र यम, नियम अशा अष्टांग योगाच्या कठीण रस्त्याने इंद्रिय संयमनाचे प्रयत्न करत असतो. पण त्याला सुरुवात निष्काम कर्मयोगापासूनच करावी लागते. आता हा अष्टांग योगी विविध नियमांचं पालन करतो. तो आसन करतो, ध्यानस्थ राहण्याचा प्रयत्न करतो आणि या सर्व भौतिक क्रिया मानल्या जातात. याद्वारे इंद्रिय संयमित करण्यासाठी मानसिक संतुलन तो प्राप्त करत असतो. आणि जेव्हा मनुष्य ध्यान लावायला प्रवीण होतो, प्रगत अवस्थेमध्ये जातो, तेव्हा मनाला विचलित करणाऱ्या सर्व क्रियांना तो थांबवू शकतो. अष्टांग योगामधला हा जो यम, नियम, आसन, प्राणायाम, प्रत्याहार या ज्या स्टेप्स आहेत किंवा या पायऱ्या आहेत याला आरुरुक्ष टप्पा म्हणतात. आणि धारणा, ध्यान आणि समाधी या योगारूढ स्तरामध्ये येतात. तर इथे श्रीला प्रभुपाद परत आपल्याला सांगतात की जो भक्ती योगी आहे हा कृष्ण भावना भावित कर्म करून ही अवस्था गाठू शकतो. आता हे आपणही बघा, थोडासा अनुभव आपल्यालाही असतो. आपण भगवद्गीतेचा वर्ग जॉईन केल्यापासून आपल्यालाही हा फरक जाणवतो की आपण आधीपेक्षा आता कृष्णांचं स्मरण अधिक करतो. म्हणजे आपणही थोडीशी प्रगती करतोच आहे. एक वेळ अशी होती की आपल्याला कृष्णांचं स्मरणच होत नसे आणि हम्म, आता ते होऊ लागतं. आणि एक वेळ अशी पण असेल की आपण सदैव 24 तास कृष्णांचं स्मरण करू. तर कृष्ण कथा ऐकणं, सांगणं, भगवद्गीता, श्रीमद भागवतम यामध्ये आपल्याला रुची मिळायला लागते. हम्म. भौतिकामध्ये तेवढं मन आता रमत नाही. तर हे सगळं आपण आता अनुभव ह्याचा करू शकतो. इथे थोडस तात्पर्यामधला आपण एक भाग वाचूया. वाचाल सायली माताजी? एक हो, मिनिट. बस. हा थोडस लेफ्टला स्क्रोल करता, मला डावीकडचं हा दिसत नाहीये. हा, एक मिनिट. बघा इथे घेऊ का डावीकडे? म्हणजे इथे पहिले, हा, आता बरोबर आहे.
आता दिसतंय? हो हो होय होय. हा हा. इथून वाचा, अष्टांग हा योग वाचा. हो. अष्टांग योग पद्धतीच्या बाबतीत जीवनाचा नियामक तत्वाद्वारे आणि विविध आसनांच्या अभ्यासाद्वारे जो साधारणपणे शारीरिक व्यायामच असतो, ध्यानस्थ होण्याच्या प्रारंभिक प्रयत्नांना भौतिक सकाम क्रिया समजले जाते. या सर्व क्रियांद्वारे इंद्रिय संयमित करण्यासाठी परिपूर्ण मानसिक संतुलनाची प्राप्ती करण्यास मदत होते. मनुष्य जेव्हा ध्यानाच्या अभ्यासात प्रवीण होतो, तेव्हा तो विचलित करणाऱ्या सर्व मानसिक क्रियांचे शमन करतो. तथापि कृष्ण भावना भावित मनुष्य हा प्रारंभापासूनच ध्यानाच्या स्तरावर स्थित असतो, कारण तो श्रीकृष्णांचे निरंतर स्मरण करीत असतो आणि श्रीकृष्णांच्या सेवेमध्ये निरंतर युक्त असल्यामुळे त्याने सर्व भौतिक क्रियांचे शमन केलेले असते. हरे हा कृष्ण. हा. हरे कृष्ण. आता या जो अष्टांग योग आहे, अष्टांग योग म्हणजे 8 अंगांनी कृष्णांच्या बरोबर जोडून घेणे. तर हम्म. ह्याच्या कुठल्या पायऱ्या आहेत? तर यम, नियम, आसन, प्राणायाम, प्रत्याहार, धारणा, ध्यान आणि समाधी. या 8ही पायऱ्या जेव्हा तो साधक पूर्ण करतो, तेव्हा हा अष्टांग योग पूर्ण झाला असं म्हणता येतं. नाहीतर हा अष्टांग योग अपूर्ण आहे. हे क्रमशः एक एक पायरी तो साधक चढून जातो. आता ही जी 8 अंग आहेत, ही 8 अंग एकत्रित येऊन एका योगाभ्यासासाठी संपूर्ण ही रचना तयार करतात आणि भक्कम पाया तयार करतात, ज्याद्वारे आता तो ऍडव्हान्स स्टेजला म्हणजे प्रगत स्टेजला पोहोचू शकतो. तर यम ही पहिली पायरी म्हटली जाते, ज्यामध्ये काही बाह्य नियम त्या साधकाला पाळावे लागतात. ते थोडेसे आपण समजून घेऊया थोडक्यात. तर अहिंसा असा एक नियम आहे. अहिंसा म्हणजे काय? परजीवांना त्रास न देणे, कुठल्याही प्रकारचा क्लेश त्यांना न देणे, तसंच हिंसा न करणे. आणि ती कशी? काया वाचा मनसा हिंसा नाही करायची. म्हणजे काया म्हणजे कोणाची हत्या करायची नाही, वाणीने कोणाला दुखावणारे अपमानास्पद शब्द बोलायचे नाही, मनानेही तसा विचार करायचा नाही. त्यानंतर सत्य, सत्य बोलणे, खरेपणाने बोलणे हे साधकासाठी खूप महत्वाचं आहे. तसंच अस्तेय, अस्तेय म्हणजे काय? चोरी न करणे, म्हणजे दुसऱ्याने केलेल्या कामाचं श्रेय न घेणे असंही आहे. आपल्या जे मालकीचं आहे तेच त्याने घेतलं पाहिजे. इतरांचं हे कुठलीही गोष्ट आपण चोरी करून घेऊ नये. मग ब्रह्मचर्य, ब्रह्मचर्यासाठी सगळ्यात महत्वाचा असतो तो म्हणजे आत्मसंयम. यासाठी धैर्य, इच्छाशक्तीची आवश्यकता असते. आणि जो साधक असतो या मार्गावरचा, त्याला काया वाचा मनसा एखाद्या म्हणजे या ब्रह्मचार्याला स्त्रीशी संपर्क टाळला पाहिजे, असाही कडक नियम आहे. अपरिग्रह, लोभ सोडणे म्हणतात त्याला. म्हणजे गरजेपेक्षा अधिक गोष्टींचा त्याने त्याग करायचा, साधं आयुष्य जगायचं. त्याने साधकाला मदत होते पुढे प्रगती करायला. खूप गोष्टींचा संग्रह केला असेल तर बघा मग ते होणार नाही. त्यासाठी जेवढ्या गरजा आहेत तेवढ्याच गोष्टी ठेवायच्या, बाळगायच्या, हे साधकाला सांगितलेलं आहे. दुसरी पायरी जी आहे, ज्याला नियम म्हणतात, त्याच्यामध्ये काही अंतर्गत नियम त्या साधकाला पाळावे लागतात. शौच ठेवावं लागतं. म्हणजे आता बाह्य शौच म्हणजे शरीराचं, ज्याने स्नान करतो आपण, स्वच्छ कपडे घालतो. पण अंतर्गत शौच पण सांगितलेलं आहे. म्हणजे वाणीने, मनाने हे आपल्याला पवित्रता ठेवायला पाहिजे. त्यासाठी नामजप करायचं खूप महत्व आहे. मग संतोष म्हणजे समाधानी असायला पाहिजे. साधकाला समाधानी राहता आलं तर त्याचा लोभ कमी होतो, त्याच्या गरजा कमी होतात. ज्या गोष्टी मिळाल्या आहेत त्याच्याबद्दल त्याची कृतज्ञता वाढते. तसंच पती पत्नी दोघांनाही एकमेकांच्या बरोबर त्यांनी संतुष्ट राहावं असं म्हटलेलं आहे. घरातील जेवणामध्ये समाधान मानावं. जे धन आपल्याला मिळतं आहे त्या धनामध्ये समाधान मानलं पाहिजे. कर्ज इत्यादी घेऊ नये. पण त्याचबरोबर दान, तप याच्यामध्ये समाधान ठेवायचं नाही. ते अधिकाधिक आपल्याला केलं पाहिजे. मग तपस, तपस म्हणजे काय? स्वयंशिस्त. तर साधक याद्वारे आपल्या वागणुकीवरती, वर्तनावरती नियंत्रण ठेवतो. स्वाध्याय, स्वाध्याय म्हणजे अभ्यास करणं, ज्ञान घेणं, ग्रंथांचं पठण करणं, त्याच्यातलं ज्ञान गुरूंच्या मार्गदर्शनाखाली प्राप्त करणं, स्वतः आणि ते आचरणात आणून त्याप्रमाणे आपल्यामध्ये सुधारणा घडवून आणणं. पुढचा गुण आहे ईश्वर प्रणिधान. ईश्वर प्रणिधान मध्ये एकनिष्ठता असते भगवंतांच्या प्रती. म्हणजे ह्या दिव्यत्वाला शरण जाण्यासाठी ही काय म्हणतात ती, ही एकाग्रता लागते, एकनिष्ठता लागते, ज्याद्वारे मग पुढची पायरी आपल्याला गाठता येते.
आसन ही त्याच्यानंतरची पायरी आहे, जिथे शरीर लवचिक किंवा तंदुरुस्त ठेवण्यासाठी ही मदत करणारी अशी शारीरिक स्थिती आहे. तर स्थिरम सुखम आसनम असं म्हटलं जातं. कारण का की अशी शारीरिक स्थिती ज्याच्यामध्ये शांतपणे काही काळ आपण न हलता बसू शकतो. आता ही स्थिती जर का आरामदायक नसेल, कुठेतरी आपल्याला दुखत असेल, तर ती आपल्यासाठी अयोग्य आहे. जसं पद्मासन आहे किंवा इतरही आसनं आहेत, तर प्रत्येकाच्या शरीराप्रमाणे ही स्थिती असेल. पण या स्थितीमध्ये काही काळ न हलता ध्यान करायला साठी बसता येणं हे आवश्यक आहे. म्हणून स्थिरम सुखम आसनम. आता पुढची पायरी आहे प्राणायाम. प्राणायाम म्हणजे श्वास नियंत्रण करण्याची जी प्रक्रिया आहे, ज्याच्यामध्ये आपण प्राण म्हणजे श्वास आणि आयाम म्हणजे त्याच्यावरचा संयम, म्हणून श्वसनाचा अभ्यास जिथे करतो तो हा प्राणायाम. प्रत्याहार ही पुढची पायरी आहे, ज्याच्यामध्ये या प्रगतीमध्ये ध्यानयोगाच्या विकासामध्ये अडथळा आणणाऱ्या सर्व गोष्टींपासून दूर राहायला लागतं साधकाला. इंद्रिय तृप्तीच्या विषयांपासून तो स्वतःला दूर ठेवतो. मनाची प्रतिकार शक्ती त्यामुळे बळकट होते. मग त्याच्या पुढची आहे धारणा. धारणा म्हणजे काय? अविचलित एकाग्रता, आणि यासाठी खूप सराव लागतो. इथे अविचलित एकाग्रता भगवंतांच्या वरती केंद्रित हवी, कुठल्या बिंदूवर ज्योतीवर असं नाही, भगवंतांच्या वरती केली पाहिजे. आणि त्याच्यानंतर ध्यान. ध्यान म्हणजे ज्याला आपण मेडिटेशन म्हणतो. आता धारणा ही कशी स्थिती असते, जिथे ही एकाग्रता थोड्या वेळाचीच असते. अविचलित एकाग्रतेचा हा काळ वाढला की ध्यान केलं जातं, आणि या एकाग्र अवस्थेमध्ये साधकाचा इतर भौतिक जगाशी संपर्क तुटलेला असतो. आणि त्यानंतर मग तो पुढची स्टेज म्हणजे जी समाधी आहे, योगाभ्यासामधली अंतिम टप्पा म्हणतो त्याला समाधी. आणि या समाधी अवस्थेमध्ये तो संपर्क भगवंतांच्या बरोबर जोडला जातो. म्हणजे हृदयामध्ये स्थित परमात्म्याशी तो जोडून घेऊ शकतो हा योगी. ही अवस्था गुरूंच्या मार्गदर्शनाखाली क्रमशः गाठली जाते. आणि अभ्यास करण्यासाठी हा एकांत लागतो इथे. इंद्रिय मनावरती संपूर्ण ताबा हवा आणि शरीरापासून अलिप्तता हवी. देहात्मबुद्धीमध्ये किंवा इंद्रिय तृप्तीमध्ये रमलेला व्यक्ती ह्या मार्गाने जाऊ शकत नाही, म्हणजे जाण्याचा विचारही करू शकत नाही. तर हे आपल्याला समजलं पाहिजे. आता हे अष्टांग योगाचं वरवरचं वर्णन आपण ऐकलेलं आहे. आता पुढे बघू आपल्याला काय समजतंय. तर आपण चौथा श्लोक बघूया. हो हो. हरे कृष्ण. हा, हरे कृष्ण. यदा हिनेन्द्रियार्थेषु न कर्मस्वनुषज्यते सर्वसंकल्पसन्न्यासी योगारूढस्तद्योच्यते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. जेव्हा मनुष्य सर्व प्रकारच्या भौतिक इच्छांचा त्याग करतो, तसेच इंद्रिय तृप्त्यर्थ कर्मांमध्ये आणि सकाम कर्मांमध्ये प्रवृत्त होत नाही, तेव्हा तो योगारूढ झाल्याचे म्हटले जाते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता या श्लोकामध्ये योगारूढ अवस्था म्हणजे सर्वोच्च अवस्थेबद्दल सांगितलंय. धारणा, ध्यान आणि समाधी हे 3 स्तर ह्याच्यामध्ये येतात या योगारूढ पायरीमध्ये. आरुरुक्ष अवस्थेमध्ये यम, नियम, आसन, प्राणायाम याचा समावेश होतो. म्हणजे तो पाया झाला, ज्यावर योगी आता पुढे प्रगती करतो आणि योगारूढ अवस्थेला पोहोचतो. आता एखाद्या व्यक्तीच्या भौतिक इच्छा पूर्ण झाल्या असतील, म्हणजे मनामध्ये तृष्णा नसेल की हे पाहिजे ते पाहिजे, तो तृप्त असेल, शांत झालेला असेल, तेव्हाच तो अष्टांग योगाकडे वळू शकतो. त्यामुळे कृष्ण इथे मनाबद्दल बोलतात, कारण मनामध्येच हे काम, क्रोध, लोभ आहेत. या वासना ज्या सगळ्या आहेत त्या मनामध्ये आहेत. जेव्हा आपण त्यांना पोषण देतो, तेव्हा या वासनेचं बीज रुजतं किंवा अंकुरित होतं. पण अष्टांग योगाच्या अभ्यासाने हे बीज नाश पावू शकतं. त्यासाठी मनाचं आणि इंद्रियांचं पूर्ण संयमन करायला लागतं. म्हणजे अशुद्ध अवस्थेतही बुद्धीद्वारे इंद्रिय आणि मनाला संयमित करावं लागेल हे कृष्ण सांगतात. आणि अर्जुनाला कृष्णांनी सांगितलेलं आहे की तुझं मन हे त्यासाठी तुझं बंधू असू शकेल किंवा शत्रू असू शकेल. त्याची माहिती आता आपल्याला पुढच्या श्लोकामध्ये म्हणजे 5व्या श्लोकामध्ये सांगितलेली आहे. हा, वाचा माताजी. हो. हरे कृष्ण. उद्धेरा उद्धेर उद्धरेदात्मानत्मानं नात्मानमवसादयेत् आत्मैव ह्यात्मनो बुद्धिर् आत्मवैनिरिरुक्तात्
रिपुरात मनः. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मनुष्याने आपल्या मनाद्वारे स्वतःची अधोगती होऊ न देता स्वतःचा उद्धार केला पाहिजे. मन हे बद्ध जीवाचा मित्र तसेच शत्रूही आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. तर या श्लोकामध्ये उद्धरेत आत्मना आत्मानम न आत्मानम अवसादये. तर आत्मा हा जो शब्द वापरलेला आहे ना, तो मनाला उद्देशून वापरलेला आहे. हम्म. अष्टांग योगाभ्यासाचा केंद्रबिंदू मन आहे. म्हणून आत्मा हा शब्द इथे मनाला उद्देशून वापरलाय. तर मन बघा कसं आहे, एखाद्याला कृष्णाकडे घेऊन जातं किंवा भौतिकाकडे पण घेऊन जातं. या भौतिक प्रकृतीच्या झगमगाटाकडे मन पटकन आकर्षित होतं आणि इंद्रिय तृप्तीच्या विषयांकडे मनुष्य ओढला जातो आणि मग पुढे अधोगती होते. भौतिकामध्ये मन गुंतलेलं जर का असेल तर ते कधीच शांत असू शकत नाही. सतत नवनवीन भोगांचे विचार ते करतं आणि या इच्छांमध्ये ते अस्थिर आणि अशांत असतं. पण जे मन आता कृष्ण भावनेमध्ये युक्त आहे, जे तिथे स्थिरावलेलं आहे, कृष्णाच्या कमल चरणांवरती मन रमलेलं आहे, ते मन मात्र अतिशय शांत असतं. आणि मन शांत असेल तर आध्यात्मिक प्रगतीही होऊ शकते. तर इथे लक्षात काय घ्यायचंय की मनच हे बंधनाचं किंवा मुक्तीचं कारण असतं. इंद्रिय विषयांमध्ये रस घेणारं मन मनुष्याच्या बंधनाला कारणीभूत होतं आणि इंद्रिय विषयांवरती अनासक्त होऊन जे मन आता कृष्णांवर स्थिरावलंय ते मन मात्र मुक्तीला सहायता करतं. म्हणजे मन कसं आहे बघा, कुलपाच्या चावीसारखं आहे. कुलपाची चावी आपण कुलपामध्ये चावी लावली, इथे फिरवली तर ते कुलूप उघडेल, उलटी फिरवली तर ते लॉक होईल. तसंच हे मन आपल्याला बंधनामध्ये अडकवतं किंवा संसाराच्या बंधनातून मुक्त पण करू शकतं. म्हणून कृष्ण इथे म्हणतात उद्धरेत आत्मना आत्मानम. म्हणजे काय, स्वतःला वरती उचल या मनापासून. आत्मानम अवसादयेत म्हणजे मनाला तुला अधोगतीकडे नेण्यापासून थांबव. आता मनात येणाऱ्या दूषित विचारामुळे ते आत्म्याला अयोग्य दिशेने पण घेऊन जाऊ शकतं, अधोगतीकडे घेऊन जाऊ शकतं. म्हणून या दूषित मनाला शुद्ध करावं लागेल आणि मग तू त्याचा वापर कर. कारण मन कसं आहे, खूप शक्तिशाली आहे, पण या मनाला सांभाळणं सोपं नाहीये. आता बघा, कोणी म्हणेल की माझे गुरु आहेत आणि माझे गुरु माझा उद्धार करतील. जसं आता श्रीला प्रभुपाद आहेत, तर त्यांची कृपा तर सर्वांवरच आहे. पण मग एकसारखी प्रगती करताना साधक दिसतात का? तर असं होत नाही. आता गुरु तर कृपा बघा सगळ्यांवरच करतात, पण आपल्यालाही काही प्रयत्न करायचे असतात. तर कृष्ण इथे गुरुच्या रूपामध्ये अर्जुनाला उपदेश करतायत आणि म्हणतात की तुला मनाला संयमित करावं लागेल. म्हणजे गुरूंनी तर आपल्याला मार्ग दिलाच आहे की जप करा, आरती करा, भक्तांचा सन्मान करा, नियम पाळा, पुस्तकं वाचा माझी. पण आपल्यालाही हा उपदेश मानला पाहिजे, हे आपलं कर्तव्य आहे. गुरूंच्या कृपेशिवाय आपला उद्धार होणार नाही. आणि आपण समजून घेतलं की या मार्गामध्ये प्रगती करण्यासाठी कृष्णांची आणि कृष्णांच्या शुद्ध भक्ताची कृपा आपल्यावर व्हावी लागते. पण व्यक्तीचं आपलं पण कर्तव्य आहे की गुरूंचे आदेश आज्ञा जे असतात ना ते पाळणं हे आपलं कर्तव्य आहे. तेव्हाच उद्धार आपला होऊ शकतो. आता आपली श्रद्धा आहे म्हणून आपण या आदेशांचं पालन करतो. आता गुरु तर सर्वांवर खूप कृपा करतात, पण जो ती कृपा घेतो म्हणजे त्याप्रमाणे तो आचरण करतो त्याचाच उद्धार होतो. त्यामुळे सर्व भक्तांची एकसारखी प्रगती होत नाही. काही जण खूप प्रगती करताना दिसतात, काही अडखळतात. आता मागच्या जन्मातील पूर्वतयारी आहे हे ठीक आहे, पण आपल्याला प्रयत्न तर आपला असायलाच हवा. म्हणजे आपली इच्छा तर हवी ना त्या दिशेने जाण्याची. नाहीतर गुरूंनी सर्वांवर सारखीच कृपा केली असती. तर बघा इथे कृष्ण काय म्हणतायत अर्जुनाला की मी गुरु म्हणून तुला मी उपदेश करतोय की तुझं असं म्हणत नाहीयेत ना की गुरु म्हणून मी तुझं मन संयमित करेन. ते अर्जुनाला सांगतायत की जसं मी सांगेन तसं तू वाग, त्याद्वारे तुझं मन संयमित होईल. तर त्याद्वारे आपल्यालाही प्रयत्न करायला पाहिजेत. ते बघून भगवंतांची कृपा आपल्यावरती होते. त्यामुळे आपले प्रयत्न आणि भगवंतांची कृपा असेल तर आपली निश्चित प्रगती होते. आता आपण इथे वर्गाला येतो भगवद्गीतेच्या, हा आपला एक प्रयत्नच आहे. त्यामुळे आपल्या मनाला संयमित करणं ही आपली जबाबदारी आहे, हे इथे कृष्ण सांगतात. आता विचार करा, आपला खरंच कोणी एखादा शत्रू असेल, ज्याला त्या शत्रूविषयी आपण सतर्क असतो, आपल्याला कधी कुठलं नुकसान करेल म्हणून. पण मग मनाच्या गोष्टी आपण सर्व ऐकतो ना. हा, तर योग्य मन आपल्याला सांगेलच असं नाही, ते आपल्याला समजून घेतलं पाहिजे इथे. जोपर्यंत आपलं बुद्धीला आपण शास्त्राच्या डोळे सबळ केलेलं नाहीये तोपर्यंत मन हे आपल्या मनाने म्हणजे आपण जाऊ तर ते योग्य असेलच असं नाही. तर हे आपल्याला समजतं इथे.
आता जेव्हा आपण इंद्रियांची तृप्ती करतो तेव्हा इच्छा कुठून येते? प्रथम ती मनात येते आणि मग इंद्रिय ते कार्य करण्यासाठी वळतात. मग इंद्रिय विषयांचं परत परत चिंतन हे पण मनातच होतं. त्यातून ती आसक्ती तयार होते. आसक्तीतून पुढे काम तयार होतो आणि काम तयार झाला की मग त्याला नियंत्रणात आणणं कठीण. हे दुसऱ्या अध्यायामध्ये आपण आसक्तीचं चक्र सगळं समजून घेतलं होतं. ध्यायतो विषयांपुंसा दुसऱ्या अध्यायातला 62वा आणि 63वा श्लोक. आता बघा आपले प्रयत्न कसे असतात की आपण भगवद्गीतेच्या वर्गाला येतो किंवा आपण सर्वांनी ठरवलं लेवल 2चा अभ्यासक्रम करायचा, म्हणजे संकल्प केला मनाने आणि ते करण्यासाठी इंद्रिय आता कार्यरत झाली. आपण जॉईन केला किंवा आपण रोज येऊन कानाने हा ऐकतो, म्हणजेच आपण आपल्या मनाच्या इच्छेमुळे आपल्या इंद्रियांची तृप्ती करू लागतो. तेव्हा आपण कसं प्रगती करतो? तर आपण शरीरच आहे हा समज आपल्यामधला कमी होऊन मी आत्मा आहे हा समज आपला आता हळूहळू क्रमशः दृढ होत जातो. पण मनाच्या इच्छांच्या द्वारे, कारण मन आपण म्हटलं हे आपल्याला योग्यच सांगेल असं नाही, म्हणजे बुद्धीला आपल्याला सबळ करावा लागेल कृष्ण भावनेमध्ये जोडून, तेव्हा आपला जो शरीराचा रथ आहे तो योग्य दिशेने आपण नेऊ शकतो. म्हणजे लक्षात काय घ्यायचं इथे, मनाच्या पाठीमागे इंद्रिय चालतात, त्यामुळे मन हे आपल्याला संयमित ठेवण्यासाठी बुद्धीला सबळ ठेवणं हे आवश्यक आहे. आता 6वा बघूया श्लोक. हो. हा, हरे कृष्ण. हरे कृष्ण. हरे कृष्ण. बंधुरात्मन मनस्तस मनसस्तस्य येनात्मैवात्मना जित आत्मनस अनात्मनस्तु शत्रुत्वै शत्रुत्वे वर्ते वर्तेतात्मै शत्रुवत. हरे कृष्ण. हरे कृष्णा. ज्याने मनाला जिंकले आहे त्याच्यासाठी मन हे सर्वोत्तम मित्र आहे. परंतु जो असे करण्यामध्ये अपयशी झाला आहे त्याच्यासाठी त्याचे मन हे परम शत्रू असते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता आत्म्याची स्वरूप स्थिती काय आहे? तर आत्मा हा कृष्णांचा सेवक आहे, म्हणजे सेवा हा आत्म्याचा स्वभाव आहे. आता मन जेव्हा इंद्रिय भोगांच्या विषयांकडे आकर्षित होतं ते मन इंद्रियांचं गुलाम बनतं आणि सदैव भोगांच्या इच्छा करतं. आणि असं मन कसं आहे? अशांत आहे. हा, या अशांत मनावरती म्हणजे ह्या इंद्रिय भोगाच्या विषयांचा मनावरती प्रभाव पडतो. आता बघा पाचही इंद्रियांनी जर का शुद्ध गोष्टी ग्रहण केल्या, जसं की डोळ्यांनी आता कृष्णांच्या श्री विग्रहाचं दर्शन घेतलं, कानाने कृष्णांच्या कथा ऐकल्या, कृष्ण कीर्तन ऐकलं, जिभेने प्रसादच ग्रहण केला, तर शुद्ध गोष्टीच मनापर्यंत पोचतात. मनाच्या वरती बुद्धी आहे. सबळ बुद्धीने मनाचं आणि इंद्रियांचं योग्य प्रकारे नियंत्रण केलं जाऊ शकतं. म्हणून बुद्धीला सबळ करण्यासाठी तिला कृष्ण भावनेमध्ये संलग्न करावं लागतं. रोज भगवद्गीता भागवतम वाचल्याने, भक्तांचा संग केल्याने बुद्धी सबळ होते आणि आपल्या शरीराचा रथ आपण कृष्णधामाकडे पूर्ण शक्तीने नेऊ शकतो. इंद्रियांना विषयांची ओढ नसल्याने त्यांच्या सर्व शक्ती आता एकवटली आहे रथ कृष्णांकडे नेण्यासाठी. आणि अशा रथातला प्रवासी कोण आहे? आत्मा आहे, जो खूप क्रियाशील असतो आणि आत्मविश्वासाने तो प्रगती करू शकतो. तर इथे आपल्याला लक्षात काय घेतलं पाहिजे की इंद्रियांचं गुलाम बनलेलं जर का मन असेल तर ते अस्थिर असेल आणि हे अनियंत्रित असेल. मग अनियंत्रित मन काय करू शकतो? तर अशा व्यक्तीचा आत्मविश्वास कमी असतो, तो दृढ निश्चयी नसतो, निराशेत असतो, तणावामध्ये असतो, दुर्धर व्याधींनी ग्रस्त असतो, असाध्य रोग असतात त्याला, किंवा उच्च रक्तदाबाचा तो पेशंट असतो. आणि अशी व्यक्ती स्वतःसाठी आणि इतरांसाठी पण हानिकारकच असते. तर अनियंत्रित मनाचे परिणाम म्हणून व्यसनाधीनता दिसून येते, भांडण तंटे, हिंसक वृत्ती, स्त्रीगमन, बलात्कार किंवा आत्महत्या अशा म्हणजे टोकाच्या निर्णय घ्यायला तो मनुष्य पुढे जातो आणि स्वतःचं नुकसानही करून घेतो, समाजाचं नुकसान करणारी कृत्यही तो करतो. तर मनाची संरचना ही कशी असते? जी आपली 5 इंद्रिय आहेत ना, म्हणजे डोळे, नाक, जीभ, कान, त्वचा, आणि 5 या इंद्रियांचे विषय आहेत: शब्द, रूप, रस, गंध.
शब्द स्पर्श रूप रस गंध. हा तर यांच्या मागे मन आहे. म्हणजे ही काय करतात, ही इंद्रिय माहिती पुरवतात मनाला. इंद्रिय विविध अशा विषयांची माहिती सतत मनाला देत असतात, त्यामुळे मन हे दूषित होतं. म्हणजे इंद्रियांचे विषय आणि डोळ्याने आपण काय बघतो, कानाने काय ऐकतो, जिभेने कुठला स्वाद घेतो, या सगळ्याचा प्रभाव या मनावरती पडत असतो. त्यामुळे कुठल्या गोष्टी आपण ग्रहण करतो यावरती आपल्याला लक्ष दिलं पाहिजे. जेव्हा चांगल्या गोष्टीच आपण ग्रहण करू तेव्हा अर्थातच त्याचा प्रभावही चांगला होईल. आणि हे जेव्हा अशा प्रकारे चांगलं ग्रहण करू आपण, तर मग असं मन मग प्रगतीमध्ये बाधा बनत नाही. आणि या विरुद्ध इंद्रिय तृप्तीमध्ये जे मन असतं त्याला शत्रू म्हटलेलं आहे. पण जे मन कृष्ण भावनेमध्ये संलग्न आहे ते मन स्थिर असतं, शांत असतं, इंद्रिय संयमित असतात. आणि असा व्यक्ती आध्यात्मिक प्रगती देखील करू शकतो. म्हणजे हे मन त्याला मानवी जीवनाचं ध्येय गाठायला मदत करू शकतं, म्हणून मित्र म्हटलेलं आहे. तर इथे लक्षात घेऊया की कृष्ण भावनेशी जोडून घेणं हे मनाला संयमित करण्याचा सगळ्यात सोपा उपाय आहे. इथे या अध्यायामध्ये कृष्ण अर्जुनाला हेच सांगतात की अष्टांग योगाद्वारे पण मनाला नियंत्रित करता येतं, पण अष्टांग योगाचा मार्ग हा खूप अवघड आहे. तर 7वा बघू श्लोक. हा, हरे कृष्ण. हरे कृष्ण. जितात्मनः प्रशान्तस्य परमात्मा समाहितः शीतोष्ण सुख दुःखेषु तथा मानव मानयो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. ज्याने मन जिंकले आहे त्याला परमात्मा प्राप्तच झालेला असतो. त्याने शांती प्राप्त केलेली असते. अशा मनुष्यासाठी सुख आणि दुःख, शीत आणि उष्ण, मान आणि अपमान सर्व काही सारखेच असते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता बघा इथे मन जे कृष्ण भावनेशी जोडलंय, की भौतिक भोगामध्ये गुंतलं आहे, त्याप्रमाणे मनुष्याचं जीवन कसं असणार हे ठरतं. जीवनामध्ये शांती सुख असणार की अशांती असणार, अस्थिरता असणार हे ठरतं. तर जेव्हा मन संयमित आहे, कृष्ण भावनेशी जोडलेलं आहे, ते भगवंतांच्या आज्ञेचं तो व्यक्ती पालन करतो. मन भगवंतांवर स्थिर असल्याने त्या मनुष्यावर भौतिक जगातील सुख दुःख, शीत उष्ण या द्वंद्वांचा परिणाम होत नाही. ही अवस्था म्हणजे समाधी, ही परमात्मा गाठण्याची जी अवस्था आहे ना, तिथे तल्लीनता आणायला मदत करते. समाधी ही अष्टांग योगाची आपण म्हटलं ना अंतिम पायरी आहे. अंतिम पायरीमध्ये अविचलित एकाग्रता भगवंतांवरती स्थिर असते आणि बाह्य जगाशी, इंद्रिय तृप्तीच्या विषयांशी त्याचा संपर्क तुटलेला असतो. पूर्णपणे दृष्टी ही आतल्या परमात्म्यावरती केंद्रित झालेली असते, परमात्म्याच्या संपर्कात असतो तो. आणि अशा व्यक्तीसाठी भौतिकातील द्वंद्व, जी आता इथे म्हटले ना, द्वंद्व म्हणजे सुख दुःख, शीत उष्ण, याच्याशी त्याचा संपर्क पूर्णपणे तुटलेला असतो. तर हे मन हे कसं आहे, मन कुठे जोडलेलं आहे, याच्यावरूनच त्याची पुढची गती ठरणार आहे. भौतिकामध्ये लागलेलं मन हे कधी अष्टांग योगाची सराव करायला त्या व्यक्तीला पुढे प्रगती तो करूच शकत नाही, हे आपल्याला समजलं पाहिजे. आता आपण 8वा श्लोक बघूया. हा, हरे कृष्ण. हरे कृष्ण. ज्ञान विज्ञान तृप्तात्मा कूटस्थो विजते इंद्रिय युक्त इत्युच्यते समलोष्टाक्ष्मकांचन. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मनुष्य जेव्हा अर्जित ज्ञान आणि साक्षात्कार योगे पूर्णपणे तृप्त होतो, तेव्हा तो योगी किंवा आत्मसाक्षात्कारामध्ये स्थित झाला आहे असे म्हटले जाते. असा मनुष्य अध्यात्मात स्थित आणि आत्मसंयमी असतो. तो गारेचे खडे, दगड, सोने इत्यादी सर्व काही समदृष्टीने पाहतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता या श्लोकामध्ये काय सांगितलंय की मन कशामुळे संतुष्ट प्राप्ती करते किंवा शांती प्राप्त होते, तर कृष्ण ज्ञान घेतल्याने आणि ते ज्ञान जीवनात वापरल्याने, तसं आचरण ठेवल्याने मनाला शांती मिळते. निष्काम कर्मयोग जो करतो आपण, तर त्यावेळेला मनाची भौतिकाकडची ओढ कमी होते, मनाला स्थिरता येते आणि आपण कृष्ण ज्ञान घेऊ शकतो आणि त्याप्रमाणे आचरण पण करू शकतो. आता कोणताही मनुष्य आपल्या भौतिक दृष्ट्या दूषित इंद्रियांच्या द्वारे श्रीकृष्णांचं नाम रूप गुण किंवा दिव्य लीलांचं दिव्य स्वरूप जाणू शकत नाही. पण जेव्हा मनुष्य भक्ती सेवा करून आध्यात्मिक दृष्ट्या परिपक्व होतो, तेव्हा त्याला भगवंतांची
त्यांच्या दिव्य नाम गुण रूप लीला या त्याच्या समोर प्रगट होतात, त्यांचा अर्थ समजू शकतो. तर भगवद्गीता म्हणजे कृष्ण भावनेचं विज्ञान म्हटलेलं इथे तात्पर्यामध्ये श्रीला प्रभुपाद सांगतात की केवळ सांसारिक पांडित्याच्या द्वारे कोणताही मनुष्य कृष्ण भावना भावित होऊ शकत नाही. कृष्ण भक्ती करता यावी यासाठी त्याला शुद्ध भावनायुक्त व्यक्तीचा सत्संग लाभण्या इतपत त्याला भाग्यवान असायला पाहिजे. म्हणजे श्रीकृष्णांच्या कृपेमुळे कृष्ण भावना भावित मनुष्याला साक्षात्काराचं ज्ञान होऊ शकतं, कारण या विशुद्ध भक्तिमय सेवेने तो तृप्त होतो. आता म्हणजे आपण समजून घेतलेलं आहे बघा की कृष्ण भावना प्राप्त होण्यासाठी किंवा आपल्याला त्या मार्गावर चालण्यासाठी कृष्णांची कृपा तरी लागते किंवा कृष्णांच्या शुद्ध भक्ताची कृपा लागते. तर सांसारिक विद्वत्ता किंवा मानसिक तर्कवाद आणि जरी इतरांना सोन्याप्रमाणे भासत असले तरी भक्ताच्या लेखी मात्र त्यांना खडे किंवा दगडाच्या पेक्षा अधिक मूल्य नसते. म्हणजे बघा, बघण्याची दृष्टी बदलते. जेव्हा व्यक्ती कृष्ण भावना भावित होतो तर तेव्हा त्याला आसक्ती कोणाबद्दल असते? कृष्णांच्या बद्दल असते. जी गोष्ट त्याला कृष्ण भावनेसाठी अनुकूल असते त्या गोष्टीचं महत्व त्याला असतं आणि भौतिक दृष्टी ही वेगळी असते. ज्या गोष्टी भौतिकासाठी चांगल्या असतील त्या त्या गोष्टी त्याच्या दृष्टीने या तुच्छच असतात. आता 9वा बघू आपण. हो. हा, हरे कृष्ण. हरे कृष्ण. सुहृन्मित्रायुर्दासीन मध्यस्थ द्वेष बंधुषु साधुष्वपि च पापेषु समबुद्धिर्विशिष्यते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मनुष्य जेव्हा प्रामाणिक हितचिंतक, सुहृद, तटस्थ, मध्यस्थ, द्वेषी, मित्र आणि शत्रू, पुण्यवान आणि पापी या सर्वांकडे समबुद्धीने पाहतो तेव्हा तो अधिक प्रगत किंवा विशेष मानला जातो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता बघा कसं असतं, इथे वेगवेगळ्या प्रकारची माणसं असतात हे आपल्याला सांगितलंय. आपल्या भोवती संपर्कात जी लोक असतात ती वेगवेगळ्या प्रकारची असतात. म्हणजे काही जण सुहृद असतात, काही हितचिंतक असतात, काही मित्र असतात, काही शत्रू असतात, काही द्वेष करणारे असतात. म्हणजे सगळे काही सारखे नसतात, पण या सर्वांकडे जो समदृष्टीने बघतो तो प्रगत मानला जातो. तो मित्र आहे, हितचिंतक आहे म्हणून जवळचा, शत्रू आहे, द्वेषी आहे म्हणून नावडता, अशी दृष्टी त्याची नसते. सर्वांकडे समदृष्टी ठेवणाराच असतो. तेव्हा तो प्रगत म्हटला जातो आणि तेव्हा तो योगारूढ पातळीवरती असतो हे आपल्याला समजतं. योगारूढ पातळी म्हणजे आपण कुठली म्हटली की जी ऍडव्हान्स स्टेज आहे. बिगिनर स्टेज ही आरुरुक्ष स्टेज. योगारुरुक्ष जी म्हटलेली आहे ही प्रारंभिक अवस्था आहे. त्याच्यानंतर मग 7व्या, 8व्या आणि 9व्या या श्लोकामध्ये योगारूढ स्थितीबद्दल सांगितलंय. योगारूढ स्थितीचं वर्णन जितात्मना हा विजितेंद्रिय हा प्रशांत असं केलेलं आहे. म्हणजे ज्याने मनाला जिंकलेलं आहे, परमात्म्याची अनुभूती त्याला आलेली आहे. आणि ह्याची लक्षणं कोणती असतात? तर आपण म्हटलं जसं आधीच्या श्लोकामध्ये द्वंद्वापासून तो मुक्त असतो. मान अपमान, शीत उष्ण अशा प्रकारच्या द्वंद्वातून तो मुक्त असतो. कोणी स्तुती केली किंवा कोणी निंदा केली तेव्हा तो सम राहतो, कारण त्याचं मन भगवंतांच्या चरण कमलांवरती स्थिर असतं. आता सोनं माती यांना तो सम मानतो. तर इथे श्रीला प्रभुपाद बघा, त्यांचं उदाहरण आपण घेऊ शकतो की ते अमेरिकेला जेव्हा प्रचार प्रसार करायला गेले तेव्हा त्यांना हिप्पींच्या बरोबर राहावं लागलं. तिथे कुठल्या सुखसुविधाही नव्हत्या त्यांच्याकडे, पण तरीही त्यांनी आपल्या गुरूंचा आदेश जो त्यांनी दिलेला होता तो त्यांनी पाळला. तसंच ते जेव्हा हिप्पींच्या बरोबर राहत असत तर तेव्हा फ्रीजमध्ये त्यांनी शिजवलेलं अन्न ते ठेवायचे आणि त्याच फ्रीजमध्ये इतरांचे मांसाहारी पदार्थ पण ठेवलेले असायचे. पण त्यांनी हे सर्व सहन केलं. की जेव्हा अनेक भक्त जोडले गेले पुढे आणि प्रभुपादांना प्रचार करण्यासाठी त्यांना ते गाडीतून घेऊन जात असत, पण मग गाडी असो किंवा नसो श्रीला प्रभुपाद यांना त्याचा फरक पडत नव्हता, ते सम होते. तसंच हितचिंतक किंवा द्वेषी जसं आपण म्हटलं, पुण्यवान असेल पापी असेल सर्वांना तो समदृष्टीने बघतो, असा जो योगारूढ स्थितीमध्ये असतो. प्रभुपादांनी बघा कुठेही पक्षपात केला नाही. पापीहून पापी व्यक्तीलाही त्यांनी कृष्ण भावना दिली, अत्याधिक पाप केलेल्यांना पण त्यांनी हरिनामाचा मंत्र दिला. तर ही सर्व योगारूढ स्थितीची लक्षणं आहेत हे आपल्याला समजून येतं. आता 10वा श्लोक बघू आपण. हा, हरे कृष्ण. हरे कृष्ण. योगी युज्यत सततम
आत्मनं रहसि स्थितः एकाकी यच्चित्तात्मा निराशीर परिग्रह. हरे कृष्ण. हरे कृष्ण. योगी व्यक्तीने नेहमी आपले शरीर, मन आणि आत्मा भगवंतांच्या ठायी युक्त केले पाहिजे. त्याने एकांत स्थळी एकटे राहावे आणि काळजीपूर्वक मनाला सतत सतत माताजी ते काय आहे, सतत संग केले पाहिजे. एक मिनिट हा. मी जरा ह्याच्यातून बघते पुस्तकातून, कारण इथे ना काहीतरी चुकीचं आहे प्रिंटिंग मध्ये. हम्म. एकटे राहून काळजीपूर्वक मनाला सतत त्याने आकांक्षा हा, आणि सतत. संग्रहाच्या किंवा हा हा वाचा. त्याने आकांक्षा आणि संग्रहाच्या किंवा स्वामित्वाच्या भावनेपासून मुक्त असले पाहिजे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता बघा, या 10व्या श्लोकामध्ये आपल्याला अष्टांग योगाच्या 8 पायऱ्यापैकी यम म्हणजे बाह्य नियम आपण समजून घेतलेला आहे. तर इथे आपल्याला तेच सांगतायत की अष्टांग योगी हा कसा एकांत स्थळी राहतो. भौतिकापासून एकांतामध्ये अलिप्त त्याला राहावं लागतं. भौतिक जगामध्ये भौतिक संपर्क ठेवून चित्तशुद्धी होऊ शकत नाही, म्हणून त्याला या योगाचा सराव करण्यासाठी एकांतात जाऊन राहावं लागतं. आता भौतिक जगामध्येच राहून अष्टांग योगाचा अभ्यास करणं हे अगदी अवघड गोष्ट आहे. त्यामुळे हा योगी घरापासून वेगळा राहतो, कुठेतरी जंगलामध्ये एकांत असं स्थान तो शोधतो आणि मनाला संयमित करण्याचा प्रयत्न करू शकतो. मनाला नियंत्रणाखाली ठेवतो कसा, म्हणजे अगदी जसं आपण एखाद्या प्राण्याला पकडून ठेवू ना, कारण तो मोकाट सोडला तर कुठल्या कुठे पळून जाईल, तसंच हे मन असतं बघा. त्याला बळजबरीने तो नियंत्रणाखाली आणतो. तर बाह्य नियम आपण बघितले की अहिंसा पाळावी लागते त्याला, त्यासाठी सत्य बोलावं लागतं, अस्तेय म्हणजे चोरी न करायची, आपलं जे आहे मालकीचं तेच घ्यावं लागतं. ब्रह्मचर्य, ज्याच्यासाठी आत्मसंयम ठेवावा लागतो, धैर्य आणि इच्छाशक्ती लागते. अपरिग्रह, लोभ सोडावा लागतो त्याला. आणि हे सर्व केल्याने तो साधेपणाने जगू शकतो, कमीत कमी गरजा ठेवून तो राहू शकतो, संयमित होऊन तो जगू शकतो. तर हे साधकाच्यासाठी किंवा ज्या प्रकारे आता हा अष्टांग योग करायला सुरुवात करणार आहे त्याच्यासाठी हे यम खूप महत्वाचे असतात. तर आपण जेव्हा परिवाराच्या समोर म्हणजे कुटुंबासोबत राहतो तेव्हा बऱ्याच गोष्टींचा संचय करतो. कधीतरी आपल्याला ह्या गोष्टी लागतील म्हणून गरजेपेक्षा अधिक गोष्टींचा संग्रह किंवा संचय आपण केलेला असतो. तर अष्टांग योगी हा असा संग्रह करत नाही कुठल्या गोष्टींचा, कमीत कमी गरजा म्हणजे अगदी पाहिजे तेवढ्याच वस्तू तो आपल्या जवळ बाळगतो. खाण्याच्या वस्तू असू देत, आहार, झोपणं, करमणूक या सर्वांमध्ये त्याचा संयम असावा लागतो. आणि या योगीसाठी करमणूक म्हणजे चालायला जाणं हेच असतं. आणि कुठेही कसं संयमित म्हणजे शरीर तंदुरुस्त राहील एवढाच व्यायाम तो करतो. तसंच झोपेचा संयमित 6 ते 7 तास वगैरे. आहाराच्या बाबतीतही तेच सांगितलंय, शरीर आणि आत्मा एकत्र राहतील एवढाच तो आहार घेतो. आता श्रीला प्रभुपाद इथे तात्पर्यामध्ये आपल्याला सांगतात की जो पूर्णपणे कृष्ण भावना भावित असतो तोही हे सगळं साध्य करू शकतो. कृष्ण भावना भावित मनुष्य उत्तम रीतीने जाणतो की सर्व काही कृष्णांचं आहे, त्यामुळे तो वैयक्तिक स्वामित्वाच्या भावनेतून मुक्त असतो आणि आपल्या स्वतःच्या स्वार्थासाठी कुठल्या गोष्टींची त्याला लालसा नसते. सतत अध्यात्मामध्ये स्थित असल्याने भौतिक गोष्टींपासून तो अलिप्तच असतो. कृष्ण भावना रहित असलेल्या लोकांच्या पासून तो दूर राहतो, त्यामुळे कृष्ण भावना भावित मनुष्य पण परिपूर्ण योगी असतो. आपल्याला दोन्ही ठिकाणी ना इथे कंपॅरिझन सांगितलेली आहे श्रीला प्रभुपादांनी की अष्टांग योगाचा मार्ग आणि भक्तीचा मार्ग हा वेगळा जरी असला तरी गाठायचं ध्येय कसं एकच आहे हे आपल्याला समजू शकतो. किंवा जेव्हा मनुष्य, आता बघा इथे मी तात्पर्यामधला थोडासा भाग वाचते की जेव्हा मनुष्य कोणत्याही गोष्टीवर आसक्त नसूनही श्रीकृष्णांशी संबंधित सर्व गोष्टींचा स्वीकार करतो तेव्हा तो स्वामित्वाच्या भावनेपासून वास्तविकपणे मुक्त झालेला असतो. उलट पक्षी प्रत्येक वस्तूचा संबंध श्रीकृष्णांशी असल्याचे न जाणता जो सर्व वस्तूंचा त्याग करतो त्याचं वैराग्य अपूर्ण म्हटलं जातं. कृष्ण भावना भावित मनुष्य उत्तम रीतीने जाणतो की सर्व काही कृष्णांचंच आहे, त्यामुळे तो वैयक्तिक स्वामित्वाच्या भावनेपासून सदैव मुक्त असतो, म्हणून त्याला वैयक्तिक स्वार्थासाठी कोणत्याही गोष्टीची लालसा नसते. कृष्ण भावनेसाठी अनुकूल गोष्टींचा स्वीकार कसा करावा आणि कृष्ण भावनेसाठी प्रतिकूल असणाऱ्या गोष्टींचा त्याग कसा करावा हे तो जाणतो. तो सतत अध्यात्मामध्ये स्थित असल्याने भौतिक गोष्टींपासून अलिप्तच असतो
आणि कृष्ण भावना रहित असलेल्या व्यक्तीशी त्याला काहीही कर्तव्य नसल्याने तो सदैव एकटाच असतो. म्हणून कृष्ण भावना भावित मनुष्य परिपूर्ण योगी असतो. म्हणजे अष्टांग योग साध्य करायला व्यक्तीला जंगलात जावं लागतं, तेव्हाच ते होऊ शकतं. पण इथे जो कृष्ण भावना भावित व्यक्ती आहे तो भौतिकात राहूनच भक्ती योग करून तेच ध्येय गाठू शकतो. त्यासाठी त्याला एकांतात जाऊन हा अभ्यास करण्याची गरज भासत नाही. हा, आता 11-12. इथे माताजी श्लोक नाहीये का? एक मिनिट, मी माझ्याकडे जरा चेक पुस्तक आहे, करते. मी माझं आहे पुस्तक. ना? हा हा. हरे कृष्ण. शुचौ देशे प्रतिष्ठाय स्थिरमासनमात्मनः ज्ञात्युश् ज्ञात्युश्चरितं नातिनीच चैलाजिनकुशोत्तरम. हरे कृष्ण. हा 11वा झाला. 12वा पण लगेच वाचू? हो, 12वाही वाचा. चालेल. हरे कृष्ण. ततैग्रा ततै तत्रैकाग्रं मनः कृत्वा यच्चित्तेन्द्रियक्रियः उपविश्यासने युज्यात् योगत्माविशु योग योगत्मात्म विशुद्धये. हरे कृष्ण. हरे कृष्ण. योगाभ्यासासाठी मनुष्याने एकांत स्थळी जाऊन भूमीवर कुशासन अंतरावे आणि ते मृगचर्म व मृदू वस्त्राने आच्छादित करावे. आसन उंचावरही असू नये किंवा अत्यंत खालीही असू नये. तसेच आसन पवित्र स्थळी असावे. त्यानंतर योगी व्यक्तीने आसनावर दृढतापूर्वक बसावे आणि मन, इंद्रिय क्रिया यांचे संयमन करून आणि मनाला एकाग्र करून हृदय शुद्ध करण्यासाठी योगाभ्यास करावा. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता इथे सांगितलंय की साधकाने कुशागवतापासून तयार केलेल्या आसनावरती बसायला हवं. कुशासनावरती मृगचर्म आच्छादित करावं. आता या मृगचर्म का म्हटलेलं आहे? कारण त्याने कीटक, मुंग्या, किडे इत्यादी मृगचर्मावरती म्हणजे जवळ येत नाहीत, आकर्षित होत नाहीत. आणि अशा प्रकारचं एक आसन साधक तयार करतो आणि त्यावरती पद्मासनामध्ये बसतो. पद्मासनामध्ये बसल्याने पाठीचा कणा ताठ राहतो, मान, डोकं सर्व एका रेषेत राहतील असा तो बसतो. त्याचे डोळे कसे असतात? अर्धोन्मिलित ठेवून तो बसतो. पूर्ण बंद केले डोळे तर झोप येते, किंवा पूर्ण उघडे ठेवले तर डोळे इतरत्र बघून लक्ष त्याचं दुसरीकडे जातं, डिस्ट्रॅक्शन होतं. म्हणून अर्धोन्मिलित डोळे. आणि पूर्वी बघा असे योगी जन एका पवित्र स्थळी, म्हणजे जसं प्रयाग आहे, मथुरा, वृंदावन आहे, अशा ठिकाणी एखाद्या नदीच्या किनारी एकांत स्थळ बघून असा योगाभ्यास करत असत. तर त्यासाठी धैर्य आणि आत्मसंयम हा खूप महत्वाचा होता. ज्यावेळी अशा प्रकारे योगी सतत कृष्णांचं स्मरण करत असे तर त्यावेळेला मग तो पुढच्या पायरीपर्यंत पोहोचू शकत असे. तर जेव्हा मन आता पूर्ण कृष्णांवरती केंद्रित आहे तेव्हा ते वर्तमानात स्थित असतं. मन अस्थिर असतं त्यावेळेला ते भूतकाळाचा तरी विचार करत असतं किंवा भविष्य काळाची चिंता करत असतं, म्हणजे भरकटलेलं असतं. म्हणून प्राणायामाचा अभ्यास सांगितलेला आहे. आणि हा अभ्यास करत असताना श्वास उच्छ्वास झाला पाहिजे आणि उच्छ्वास श्वास झाला पाहिजे असं म्हटलेलं आहे. आता हे पूर्ण करू जेव्हा शकतो तो साधक तेव्हा त्याचं मन स्थिर होऊ शकतो, ज्याला ट्रान्स अवस्था असं म्हटलेलं आहे. तर या स्थितीबद्दल आपण फार काही समजू शकत नाही कारण आपला अनुभव नाहीये. तर यावेळी कशी असते ही स्थिती? कशी असते तर मनात येणारे विचार पूर्ण थांबलेले असतात, मन पूर्णपणे वर्तमानामध्ये स्थित असतं. आणि ही स्थिती गाठण्यासाठी, हा स्तर गाठण्यासाठी प्रत्याहाराचं खूप महत्व आहे. प्रत्याहार म्हणजे मनाने कोणता आहार घ्यायचा हे ठरवलेलं असतं. कसा आपण ठरवतो? तर आपल्या इंद्रियांनी आपण काय करतो, डोळ्यांनी काय बघतो, कानाने काय ऐकतो, जिभेने कसला स्वाद घेतो, या सगळ्या गोष्टींमुळे सगळ्यांचा परिणाम मनावरती होतो, मन विचलित होऊ शकतं. म्हणून प्रत्याहाराला महत्व दिलेलं आहे. असं म्हटलं गेलंय की 3 वेळा आहार घेणारा जो असतो तो रोगी असतो आणि 2 वेळा आहार घेणाऱ्याला भोगी म्हटलेलं आहे आणि जो एकदाच आहार घेतो त्याला योगी म्हटलेलं आहे. तर तसंच या योग्याने म्हणजे पूर्णपणे पोट भरेल एवढं पोट, म्हणजे अगदी म्हणतात ना पोट भर खाऊ नये आणि अर्ध
पोट भरेल एवढंच अन्न त्याने घेतलं पाहिजे, उरला 1/4 पाण्याने भरला पाहिजे आणि उरलेली जागा मोकळी त्याने वायूसाठी सोडावी, असाही नियम सांगितलेला आहे. म्हणजे अशा प्रकारे जेव्हा तो आहार घेतो तेव्हा त्याची साधना तो योग्य प्रकारे करू शकतो. त्यात बदल केले तर कधी वायू वाढल्याने त्याचं लक्ष लागणार नाही. म्हणजे प्रत्याहारामध्ये आता किती बारीक बारीक गोष्टी सांगितल्या आहेत बघा, आहाराबद्दल, डोळ्याने काय बघायचं किंवा कसं अन्न खायचं हे तर आहेच, पण वाणीचे पण नियम आहेत. तर पाहिजे तेवढंच बोलायचं, संयमित उपयोग करता आला पाहिजे वाणीचा, आणि हे सर्व पाळल्याने तो पुढे धारणा या पायरीपर्यंत पोहोचू शकतो. आता या ठिकाणी धारणा म्हणजे काय, मन जराही विचलित न होता पूर्णपणे कृष्णांच्या चरणी ते केंद्रित असतं. अशा प्रकारे पूर्णपणे कृष्णांवर तो मन जेव्हा अधिक काळासाठी म्हणजे 2 तास 4 तास हे करू शकतो केंद्रित, तेव्हा त्याला ध्यानाची अवस्था प्राप्त होते. जसं आता पुढच्या श्लोकामध्ये सांगितलेलं आहे बघा, की एखादी पणती असते, ती वाऱ्याच्या ठिकाणी आपण ठेवली तर तिची ज्योत कशी सारखी हलत राहील, पण तीच पणती जेव्हा आपण अशा ठिकाणी ठेवू जिथे वारा नाही, ती ज्योत कशी अशी स्थिर राहते. तसं ध्यान असायला पाहिजे. तासन तास योगी कृष्णांच्या वरती हे आपलं लक्ष केंद्रित करून ध्यानस्थ राहू शकतो. आणि त्यानंतरची पुढची पायरी म्हणजे समाधी, जिथे परिपूर्णता असते. त्या योगाची समाधी ही अंतिम स्थिती म्हटली आहे. जेव्हा या स्थितीला योगी पोचतो तेव्हा अष्टांग योगाची परिपूर्णता होते. आणि आता बघा कलियुगामध्ये आपल्याला हे असं एकांत स्थळ जिथे राहून आपण करू शकतो ह्या अष्टांग योगाचा अभ्यास, असं शहरात तर कुठे मिळणार नाही आपल्याला. आणि कलियुगाच्या व्यक्तीचं मानसिक शारीरिक क्षमता पण कमी झालेल्या आहेत. अल्पायुषी म्हटले जातात कलियुगातील, मंद भाग्य मंद बुद्धी असं वर्णन कलियुगींचं केलं जातं. तर म्हणून असं निर्जन स्थळ आणि त्यानंतर हे यम नियम ध्यान हे आपण बघितलं तर हे कलियुगामध्ये आपल्याला करणं शक्य नाहीये. आपल्यासाठी आध्यात्मिक साक्षात्काराचं काय साधन सांगितलेलं आहे, तर हरिनामाचं कीर्तन संकीर्तन, हरे कृष्ण महामंत्राचं संकीर्तन, जे परमेश्वराच्या पवित्र नामाचा जप केल्याने तोच लाभ आपल्याला मिळतो जो योगीला अशा प्रकारे अनेक वर्ष तप करून मिळत असे. आणि कलियुगासाठी हा मार्ग पण सोपा केलेला आहे. नाम जपाला कलियुगाचा युग धर्म म्हटला जातो आणि कृष्णांनी आपली सर्व शक्ती या नामामध्ये दिलेली आहे. कृष्ण आणि हरिनाम हे एकच आहेत हे आपल्याला समजलं पाहिजे आणि मग आपल्याला मनपूर्वक या नामाचा जप केला पाहिजे. आता 13वा आणि 14वा बघू. एक मिनिट. तेही एकत्रच आहेत का? नाही, 13वा वेगळा आहे. हा, 13 14 एकत्र आहेत. हरे कृष्ण. समकाय शिरोग्रीवं धारयञ्चलं स्थिरं सम्प्रेक्ष्य नासिकाग्रं स्वं दिशाश्च नवलोकयन्. 13वा 14वा आता. हरे कृष्ण. प्रशांतात्मा विभगतेर ब्रह्मचरिव्रते स्थिता मनस्संयमचित्तो युक्त का आसीत मत्परः. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मनुष्याने आपले शरीर, मन आणि मस्तक उभ्या सरळ रेषेत धरावे. मनुष्याने आपले शरीर, मान आणि मस्तक उभ्या सरळ रेषेत धरावे आणि नासिकाग्राकडे स्थिर दृष्टीने पाहावे. याप्रमाणे अविचलित आणि संयमित मनाने भयरहित होऊन कामजीवनापासून पूर्णपणे मुक्त होऊन त्याने हृदयात माझे ध्यान करावे आणि मला जीवनाचे परम लक्ष्य करावे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता इथे थोडासा मी तात्पर्याचा भाग वाचते म्हणजे आपल्याला समजून घ्यायला सोपं पडेल. इथे लिहिलं आहे की मनुष्याने मन संयमित करण्याचा आणि सर्व प्रकारची इंद्रिय तृप्ती टाळण्याचा, ज्यामध्ये मैथून जीवन प्रमुख आहे, याचा अभ्यास करणं आवश्यक आहे. सर्व काळी, सर्व परिस्थितीत आणि सर्व ठिकाणी कर्म, मन तथा वाचेपासून मैथून त्याग करण्यास सहाय्य करावे, हाच ब्रह्मचर्य व्रताचा उद्देश आहे. मैथून भोग करून कोणीही योगाभ्यास करू शकत नाही. म्हणून ब्रह्मचर्याचे प्रशिक्षण मनुष्याला बाल्यावस्थेपासून देण्यात येते, कारण तेव्हा त्याला मैथून जीवनाचे ज्ञान नसते. 5 वर्षे वयाच्या मुलांना गुरुकुल किंवा आध्यात्मिक गुरुच्या आश्रमामध्ये पाठवले जाते आणि गुरु त्या लहान मुलांना ब्रह्मचारी व्रताचरणाची कठोर शिस्त लावतात. अशा प्रशिक्षणाविना कोणत्याही प्रकारच्या योगामध्ये प्रगती करू शकत नाही, मग तो ध्यान, ज्ञान किंवा भक्तियोग असो.
तथापि जो मनुष्य केवळ आपल्या पत्नीशी शारीरिक संबंध ठेवून तेही नियमबद्ध गृहस्थ जीवनाच्या नियमांचे पालन करतो त्याला सुद्धा ब्रह्मचारीच म्हटले जाते आणि अशा संयमित गृहस्थांच्या भक्तिपंथामध्ये स्वीकार केला जातो, परंतु ज्ञान आणि ध्यान पंथामध्ये गृहस्थ ब्रह्मचाराला प्रवेश दिला जात नाही. आता हे वाचून आपल्याला समजतं की कृष्ण भावना भावित भक्त हा सर्वात उत्तम योगी म्हटलेला आहे. गृहस्थाश्रमीय भक्ती योग करू शकतो, पण ज्ञानयोग आणि ध्यान योग यामध्ये तो प्रवेश करू शकत नाही. कारण काय, ज्ञान संपादन करायचं किंवा ध्यान करायचं म्हणजे त्याला घर सोडून जावं लागणार, तर हे गृहस्थाश्रमीयासाठी शक्य नाहीये. म्हणून म्हटलेलं आहे की तो भक्ती योग करू शकतो. आता तुम्ही बघितलं असेल की अनेक ठिकाणी ह्या ध्यानाचं क्लासेस वगैरे घेतले जातात, त्याचे फायदे सांगितले जातात. पण इथे आता आपल्याला स्पष्टपणे सांगितलंय की हा ध्यान योग गृहस्थाश्रमियांसाठी नाहीच आहे. पण तरीही या अध्यायाचा संदर्भ देऊन अनेक ठिकाणी चुकीचं मार्गदर्शन केलं जातं. हा ध्यान योग कोणासाठी आहे हे व्यवस्थितपणे समजून न घेता ध्यान मेडिटेशन कसं उपयोगी आहे याचाही प्रसार केला जातो. भरपूर पैसेही कमावले जातात. पण आता आपण इथे श्रीला प्रभुपाद यांनी तात्पर्यामध्ये काय सांगितलं ते वाचून घेतलंय. त्यामुळे अशा म्हणजे गोष्टींना आपण बळी पडू नये. हे जे मेडिटेशनचे वर्ग घेतले जातात त्यामुळे तिथे प्रकाशावरती किंवा बिंदूवरती किंवा शून्यावरती ध्यान एकत्र करायला एकाग्र करायला आपल्याला शिकवलं जातं. तर इथे कृष्ण स्पष्ट शब्दामध्ये म्हणतायत बघा, ही जी शेवटची ओळ आहे ना, मनहा संयम्य मच्चित्तो युक्त आसीत मत्परहा, म्हणजे काय, मत्परहा शेवटची ओळ म्हणजे माझं ध्यान करावं. त्यामुळे कृष्णांवरती ध्यान न करता इतर कुठल्याही गोष्टींवरती ध्यान लावल्याने फायदा होत नाही आणि थोडा फायदा झाल्यासारखा जरी वाटला तरी प्रगती होत नाही. आणि मुख्य म्हणजे यम नियम पाळल्याशिवाय डायरेक्ट ध्यानाची पायरीपर्यंत कोणी पोचूच शकत नाही. तर अष्टांग योग हा क्रमशः एक टप्प्याने पुढच्या टप्प्यापर्यंत प्रगत होण्याचा असाच हा योग आहे. एक एक पायरी प्रगत होत गेलेली ही स्थिती आहे. यम नियम न पाळता आसन प्राणायाम ध्यान केल्याने मर्यादित लाभ मिळू शकतो, पण त्याचे पूर्ण लाभ आपल्याला मिळू शकत नाही. यम नियम हे काटेकोरपणे पाळले तर आपण पुढच्या स्थितीला जाऊ शकतो. तर हे आपल्याला समजून घ्यायला पाहिजे. आता 14वा श्लोक बघू आपण. अच्छा, 15वा आहे ना आता. 15 आता 13 14 एकत्र होते. केला हा. 15वा. हरे कृष्ण. युज्यैनैव सदात्मानं योगी नियतमानसः शान्ति निर्वाण परमां मत्स्यस्था मत्स्य मत्स्यस्थामधिगच्छति. हरे कृष्ण. हरे कृष्ण. याप्रमाणे शरीर, मन आणि क्रिया यांच्या संयमाचा निरंतर अभ्यास करून मन संयमित झालेला योगी भौतिक जीवनाचा लय करून भगवत धामाची श्रीकृष्णांचे निवास प्राप्ती करतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता जेव्हा शरीर मन आणि इंद्रियांच्या द्वारे केल्या जाणाऱ्या या क्रिया अभ्यासाने संयमित केल्या जातात तेव्हा भौतिक अनासक्ती होऊ शकते. भौतिकामधून अलिप्त होण्यासाठी हा अभ्यास आहे. आणि जेव्हा योगी अशा प्रकारे हा अभ्यास करतो तेव्हा त्याला भगवत धामाची प्राप्ती होऊ शकते. म्हणजे भगवत धामाची प्राप्ती करणं हेच योग अभ्यासाचं अंतिम ध्येय आहे. तर इथे लक्षात घेऊया, भगवत धामाच्या प्राप्तीचा उद्देश न ठेवता भौतिक ऐश्वर्य किंवा सिद्धी प्राप्त व्हावी किंवा शारीरिक स्वास्थ्य उत्तम राहावं, हा जर का उद्देश असेल योगाभ्यासाचा तर तो योगी नव्हे. जेव्हा भौतिक अनासक्ती होईल तेव्हा भगवत धामामध्ये प्रवेश करायला तो पात्र ठरतो. म्हणजे भगवंतांना प्राप्त करण्याचा हेतू हवा तरच त्याचा म्हणजे तो परिपूर्ण योगी समजला जातो. अन्यथा मग त्याचं पतन पण होऊ शकतं किंवा तो प्रगती करत नाही. इथे थोडस तात्पर्यामधलं आपण वाचूया. 15वा श्लोक आहे ना. नाही, बरं, ते 16व्यामध्ये ठीक आहे. हरे कृष्ण. आपण पुढचा श्लोक बघूया, 16वा. बर. हा, वाचा माताजी. हो. हरे कृष्ण. ना
नात्यश्रनस्तु योगोऽस्ति न चैकान्तमनश्रतः न चाति स्वप्नशीलस्य जाग्रतो नैव चार्जुन. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हे अर्जुना, जो अत्याधिक खातो किंवा अत्यंत अल्प खातो, जो अतिशय झोपतो किंवा पुरेसे झोपत नाही, तो योगी होण्याची शक्यता नाही. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता जो अत्याधिक खातो किंवा अगदी कमी खातो, खूप झोपतो किंवा पुरेशी झोप घेत नाही, असा व्यक्ती भौतिक जगामध्ये यशस्वी होऊ शकत नाही. तर श्रीला प्रभुपाद यांनी आपल्याला रोज पाळायचे काही नियम सांगितले, की रोज सकाळी आपण भागवतम वाचायला पाहिजे, संध्याकाळी भगवद्गीता वाचायला पाहिजे, कमीत कमी 16 माळांचा जप आपल्याला केला पाहिजे. आता हे नियम जेव्हा कोणी काटेकोरपणे पाळू शकतो, त्यावेळेला त्याची प्रगती निश्चित होते. पण जर का कोणी ह्या नियमामधला थोडासा भाग जरी करू शकला, थोडा वेळ तरी आपण भगवद्गीता भागवतम वाचायचा प्रयत्न आपल्याला केला पाहिजे. कृष्णांचा प्रसादच आपल्याला खायला पाहिजे आणि असे नियम पाळल्याने मग आध्यात्मिक उन्नती होऊ शकते. कृष्ण भावना भावित जीवन जगण्याचं वळण आपण आपल्या म्हणजे जीवनाला दिलं पाहिजे. असा व्यक्ती प्रगती करायला पात्र ठरतो आणि जे आवश्यकतेपेक्षा जो आता अधिक खातो असं म्हटलेलं आहे, किंवा त्याची झोपही जास्त असते बघा. अधिक झोप म्हणजे त्याला आळस पण असतो, म्हणजे तमोगुणाचं लक्षण झालं, त्यामुळे त्याची प्रगती होऊ शकत नाही. तर इथे आपण जरा तात्पर्य या श्लोकाचं वाचूया. सायली माताजी वाचाल पूर्ण तात्पर्य? हो हो. कुठे हा, शिकवणार? हे बघा इथून हम्म. पूर्ण वाचायचं हो, या श्लोकाचं. ठिकाणी ना, हो, या ठिकाणी. या ठिकाणी हरे कृष्ण. या ठिकाणी योगीजनांसाठी आहार आणि निद्रा यांचे नियमन सांगितले आहे. अतिशय खाणे म्हणजे प्राण रक्षणाकरता आवश्यक भोजनापेक्षा अधिक भोजन खाणे. मनुष्याला पशूंचे मांस खाण्याची आवश्यकता नाही, कारण अन्नधान्य, भाजीपाला, फळे आणि दूध इत्यादी विपुल प्रमाणात उपलब्ध आहे. भगवद्गीतेनुसार असे साधे खाद्यपदार्थ सत्वगुणी असतात. मांसाहार हा रजोगुणामधील व्यक्तींसाठी असतो. म्हणून जे लोक मांसाहार, मद्यपान, धूम्रपान करतात आणि श्रीकृष्णांना प्रथम न अर्पलेली अन्न खातात, त्यांना केवळ दूषित पदार्थ खाल्ल्यामुळे पापकर्माची फळे भोगावी लागतात. भुज्यते ते त्वघम पापा ये पश्चंतात्मकारण. जो कोणी इंद्रिय तृप्ती करता खातो, स्वतःसाठी अन्न शिजवतो आणि आपले अन्न श्रीकृष्णांना अर्पण करीत नाही, तो केवळ पापच खात असतो. जो पापभक्षण करतो आणि आपल्या वाट्याला आलेले अन्नापेक्षा अधिक अन्न भक्षण करतो, पण तो परिपूर्ण योगाभ्यास करू शकत नाही. श्रीकृष्णांना अर्पण केलेले अन्न पदार्थ मनुष्याने ग्रहण करणे हेच सर्वोत्तम आहे. कृष्ण भावना भाविक मनुष्य हा श्रीकृष्णांना अर्पण न केलेली कोणतीही गोष्ट ग्रहण करीत नाही. म्हणून केवळ कृष्ण भावना भाविक मनुष्यच योगाभ्यासामध्ये पूर्णतः प्राप्त करू शकतो. जो मनुष्य स्वतःच्या वैयक्तिक काल्पनिक उपवास पद्धतीद्वारे कृत्रिमरित्या खाण्यापासून दूर राहतो, तो योगाभ्यास करू शकत नाही. कृष्ण भावना भावित मनुष्य शास्त्रांच्या आदेशानुसार उपवास करतो. तो आवश्यकतेपेक्षा जास्त अधिक उपवास किंवा अधिक भोजन ग्रहण करीत नाही आणि याप्रमाणे तो योगाभ्यास करण्यास योग्य असतो. जो आवश्यकतेपेक्षा अधिक खातो, त्याला झोपेत फारच स्वप्ने पडतात आणि त्यामुळे त्याला जरुरीपेक्षा अधिक झोपावे लागते. हे 24 तासांपैकी 6 तासांपेक्षा अधिक झोपतो, तो निश्चितच तमोगुणाद्वारे प्रभावित झालेला असतो. तमोगुणी मनुष्य आळशी आणि अतिशय निद्रोन्मुखी असतो. असा मनुष्य योगयुक्त होऊ शकत नाही. हरे कृष्ण. वाचू पुढे माताजी? स्क्रोल केलंय का? हा माताजी, 17.
ओके, मी म्यूट होते, सॉरी. हो हा. हो. हा. तर आपण बघितलं की आता हे निद्रा म्हणजे आहाराचा परिणाम निद्रेवरती कसा होतो. आणि आता हीच गोष्ट आपल्याला 17व्या श्लोकामध्ये अजून वेगळ्या पद्धतीने कृष्णाने सांगितली. आता आपण 17वा श्लोक वाचूया. हा. हो. युक्ताहार, हरे कृष्ण. युक्ताहार विहारस्य युक्तचेष्टस्य कर्मसु स्वप्नावबोधस्य योगो भवति दुःखः. हरे कृष्ण. हरे कृष्ण. जो मनुष्य आपल्या आहार, निद्रा, विहार किंवा कर्मणूक आणि कर्म करण्याच्या सवयीत नियमित असतो, तो योगाभ्यासाद्वारे सर्व सांसारिक दुःखांचे निदान करू शकतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता हा श्लोक बघून आपण आजचा सेशन थांबवूया. तर आधीच्या आपण श्लोकामध्ये जे पाहिलं 16व्या श्लोकामध्ये तीच गोष्ट एका वेगळ्या पद्धतीने इथे कृष्णाने सांगितली आहे की कोणता व्यक्ती योग करून दुःखाचा विनाश करू शकतो. तर युक्त आहार म्हटलेला आहे. युक्त म्हणजे कसा, मॉडरेट किंवा रेग्युलेटेड म्हणूया. म्हणजे नियमाने वेळच्या वेळी एका ठराविक प्रमाणात, ज्याला मितहार म्हणतो ना. आणि जे हितकारी पदार्थच तो खातो. म्हणजे जे त्याच्यासाठी लाभकारी आहे तेवढंच तो खातो. हितकारी खाणं हे म्हणजे सगळ्यात अवघड आहे बघा. एखादा तसाच पदार्थ समोर आला तर एखादा व्यक्ती तो अधिक प्रमाणात खातो, तर मग सकाळी उठून त्याला जप करायला अवघड होतो. तर श्रीला प्रभुपादांनी आपल्याला सांगितलंय की सात्विक भोजन आपण घेतलं पाहिजे, ताजं शिजवलेलं, जे पचायला हलकं आहे, शरीराला पोषण देणारं आहे, बल वाढवणार आहे शरीराचं, असं अन्न हे आयुर्वर्धक असतं. आणि असं अन्न जेव्हा आपण कृष्णांना अर्पण करून प्रसाद म्हणून खातो तेव्हा मेंदूच्या पेशींनाही बळ मिळतं, ते चांगल्या प्रकारे कार्य करतात. आणि असा व्यक्ती मग आध्यात्मिक प्रगती करू शकतो. विहारस्य म्हणजे काय, कर्मणूक, ज्याला रिक्रिएशन म्हणतो. आणि तेही इथे कृष्ण भावनेशी संबंधित आहे. भौतिक करमणूक, सिनेमा, नाटक असं नाहीये. तिसरा शब्द आहे युक्त चेष्टस्य कर्मसु, म्हणजे निर्वाह करता अत्याधिक प्रयास करणं हे लाभकारी नाही असं सांगितलंय. भौतिक लाभप्राप्ती करता अत्याधिक प्रयास करणारी लोक असतात बघा. आपण ते काल मागच्या सेशन मध्ये जी मलुक दासची कथा पाहिली ना, त्यांनी तोच संदेश दिला होता बघा की जीवन निर्वाह भगवंत सगळ्यांचा करतात, त्यासाठी अत्याधिक प्रयास करायची आपल्याला गरज नाही. आपण नियमितपणे श्रवण कीर्तन करत नसू तर मग मायेच्या प्रभावाखाली येतो. आणि मग भौतिकाकडे आपला कल वाढतो. म्हणजे कोणी व्यक्ती जो अर्थार्जन करतो तो कृष्ण सेवेमध्ये हे धन न वापरता स्वतःच्या इंद्रिय तृप्तीसाठी वापरू लागतो, कारण त्याच्यावरती मायेचा प्रभाव असतो. म्हणून कृष्णांबरोबर जोडून घेण्यासाठी श्रवणम कीर्तनमचा आपल्याला अभ्यास केला पाहिजे. मग युक्त स्वप्नावबोधस्य म्हणजे काय, तर योग्य वेळी झोपणे, योग्य वेळी उठणे, यामुळे व्यक्ती दुःखाचा विनाश करू शकतो. आता हे समजून घेऊया की बघा, ज्यावेळी आपल्याला भूक लागते ती वेळ पाळून आपण जेव्हा जर का प्रसाद वेळच्या वेळी ग्रहण केला तर मग आपलं शरीर भक्तीमध्ये बाधा बनत नाही. पण असं केलं नाही तर शरीरामध्ये रोग उत्पन्न होतात, व्याधी उत्पन्न होतात. तसंच झोपेचं आहे की योग्य वेळी झोपलो तर शरीराला आराम मिळतो, शरीर ते बाधा बनत नाही. शरीराकडे का लक्ष द्यायचं, कारण ते साधन आहे ज्याद्वारे आपण आत्म्याला भगवत नामाची प्राप्ती करवून देऊ शकतो. म्हणून या सर्व गोष्टी नियंत्रितपणे रेग्युलेटेड असाव्यात असं म्हटलेलं आहे. आपल्या भक्तिरूपी जीवनाची तुलना जर का आपण एखाद्या वृक्षाशी केली तर जी वृक्षाची मुळं आहेत ना ती आपली साधना असते. तर मुळं कशी वरून दिसत नाही, पण मूळ त्या वृक्षाला तोलून धरतं, म्हणजे पाया भक्कम असतो. तर आपली साधना म्हणजे जप असेल, श्रवणम कीर्तनम इत्यादी सेवा असतील, हे कोणी बघायला येत नाही, पण या गोष्टीचा आंतरिक शक्ती आपल्याला या देत असतात. तर श्रीला प्रभुपाद समजून सांगतात की भौतिक लाभ आपल्याला आपल्या कर्मानुसार प्राप्त होतात, पण भक्ती करण्यासाठी आपल्याला आपली इच्छा लागते, आपले प्रयत्न लागतात. तेव्हा भगवंतांच्या कृपेने आपण या मार्गावरती प्रगती करतो. भौतिकामध्ये बघा, विद्यार्थी हुशार असेल आणि अगदी कुठे अमेरिकेमध्ये जाऊन एका विद्यापीठात जाऊन तो शिकेल, किंवा एखादा इंजिनियर म्हणेल की कुठल्या तरी मल्टीनॅशनल कंपनीमध्ये मी नोकरी करेन. तसंच ज्याला आता कृष्णाची सेवा ज्या प्रकारे करायची असेल तर प्रथम त्याला इच्छा असावी लागते, जी भगवंतांच्या कृपेने मग त्याला प्रदान केली जाते. म्हणजे जीवाची जशी इच्छा असेल तसं पुढे त्याला फळ मिळतं. संयमित राहण्याने त्याची अनर्थ निवृत्ती पण होते, म्हणजे भक्तीमधील अनियमितता जाते म्हटलेलं आहे. भौतिकामध्ये मन गेलं तर मग या श्रवणम कीर्तनम मध्ये ते लागत नाही. म्हणजे कसं आज
वर्ग केला आणि मग परत नाही केला, म्हणजे कधी भोग कधी कृष्ण भावना, अशी अनियमितता त्या साधकामध्ये असते. तर जर आता आपण ह्या वृक्षाबद्दल म्हटलं की त्याचं मूळ म्हणजे ही साधना असते, ज्याच्यामुळे वृक्षाला पोषण मिळतं. मग वृक्षाचा जो बुंधा असतो तो म्हणजे काय, नियमित प्रकारे तो जीवन जगतो. आपण इथे म्हणतोय ना युक्त आहार विहार, म्हणजे नियंत्रितपणे संयमित जीवन, वेळच्या वेळी झोप, वेळच्या वेळी जेवण, पाहिजे तेवढा व्यायाम, या सर्व गोष्टी ह्या महत्वाच्या आहेत. आणि जो वृक्षाचा वरचा भाग आहे जिथे आता फळं येतात, तर म्हणजे आता कोणी कृष्ण भावनेचा प्रसार करेल, कोणी मंदिरामध्ये सेवा करेल, कोणी इतरांना कृष्ण भावनेमध्ये जोडून घेण्यासाठी प्रयत्न करेल, ही सर्व या वृक्षाची फळं आहेत. म्हणजे जो योग्य साधना करतो, पोषण मिळतं त्याद्वारे, आणि मग युक्त आहार विहारस्य, या सगळ्या गोष्टीचा परिणाम म्हणून मिळालेली ही फळं आहेत. कुठल्या ना कुठल्या प्रकारे आपण कृष्णांची सेवा करू शकतो, ज्याने आपली प्रगतीही होते आणि आपल्याला आनंदही मिळतो. दुःख व्यक्ती कधी भोगतो, जेव्हा तो अनियंत्रितपणे भौतिक इच्छा करतो आणि त्या पूर्ण करतानाही दुःख होतं आणि पूर्ण झाल्यातही कालांतराने त्याला दुःखच होतं. आता हे श्लोक आपण बघितले, समजायला आपल्याला सोपे वाटतात पण ते अप्लाय करायला खूप कठीण वाटतात. आता भगवद्गीता आपण म्हणतो ना युजर मॅन्युअल आहे. आता इथे युक्त आहार विहारस्य, त्याच्यामध्ये वाणीचा प्रयोग पण खूप महत्वाचा आहे बघा. आपण कळत न कळत कधी निंदा करतो किंवा अहितकारी गोष्ट बोलतो, कोणाचंही भलं होणार नाही अशा गोष्टी बोलून जातो कधी कधी. तर वाणीवरही संयम ठेवायला हवा, म्हणून म्हटलं की आचरण करायला खूप कठीण आहे. तर आपल्या स्वतःवर आपण जर का लक्ष दिलं की 1 तास मी जे काही बोलेन त्याच्यामध्ये कोणाचीही निंदा करणार नाही, असा एक आपण नियम बनवला, तर कालांतराने हे वाढवू शकतो. तर भगवद्गीतेच्या नुसार जेव्हा आपण कार्य करतो ज्ञान घेऊन, तेव्हा आपली प्रगती होते. तर कृष्ण हे ज्ञान आपल्याला का शिकवतात, कारण ते आपण वापरलं पाहिजे, तेव्हाच त्याचा लाभ प्राप्त करू शकू. तर जेव्हा आपण कृष्ण कथा इतरांना सांगतो, सर्वाधिक लाभ हा आपण प्राप्त करत असतो. पण कोणाशी आपण म्हणजे राग केला कोणाचा किंवा क्रोध आला, निंदा केली आपण, तर मात्र आपलंच मन क्षुब्ध होत असतं, आपलीच हानी होत असते. तर या सगळ्या गोष्टी आपल्याला लक्ष ठेवून इथे आपल्याला वळायचं नाही, आपल्याला वेळीच आपल्याला आळा घातला पाहिजे. तर श्रीला प्रभुपाद यासाठी आपल्याला जी नियामक तत्व सांगितलेली आहेत, मांसाहार करायचा नाही, जुगार खेळायचा नाही, नशा करायची नाही, अवैध संबंध ठेवायचं नाही, याचं कारण हेच आहे की ज्यांनी आपण संयमित जीवन जगायला शिकतो. आणि मग मनुष्य सदैव आपल्या इंद्रिय तृप्तीच्या मागे न जाता भक्तीकडे वळू शकतो आणि कृष्णांच्या प्राप्तीसाठी तो अग्रेसर होतो. कृष्णांची प्राप्ती कधी करू शकत नाही व्यक्ती, ज्या वेळेला जो इंद्रिय तृप्तीमध्ये, त्याला कृष्णांची आठवणही होत नाही. पण जो भक्तीमध्ये आहे, ज्याने आपली इंद्रिय कृष्णांच्या सेवेमध्ये नियोजित केलेले आहेत, इंद्रियांचे स्वामी म्हणतात ना ऋषिकेश यांना, गोविंद असंही नाव आहे. तर जेव्हा आपण तो व्यक्ती कृष्णांच्या सेवेवरती इंद्रिय आपली वळवतो, तेव्हा तो त्याला आनंदही मिळतो आणि मग अशा व्यक्तीची इंद्रिय संयमित पण होऊ शकतात, ज्याद्वारे तो आता गोस्वामी ह्या पदापर्यंत पोहोचू शकतो. आणि जो मायेचा दास असतो किंवा जो गोदास म्हटलेला आहे किंवा इंद्रिय तृप्तीच्या मागे गेलेला आहे, तो मात्र भौतिकामध्ये त्याची प्रगती होत नाही, तर तो अधोगतीच्याच ह्याला जातो. तर श्रीला प्रभुपाद बघा एका बेडकाचं उदाहरण देत असतं शेतामधल्या, की जो कसा डराव करून बोलत असेल, तसंच मनुष्य जिभेने निरर्थक बडबड करतो. आता या बेडकाचं ओरडणं खरं तर सापालाच निमंत्रण देत असतं, म्हणजे मृत्यूला निमंत्रण देत असतं. हा, तर वाणी संयमित करणं ह्याचा खूप महत्व आहे आपल्या ह्याच्यामध्ये. मौन नाही, पण कृष्णाच्या शिवाय काही बोलायचं नाही असा प्रयत्न साधकाने केला पाहिजे. जिभेने कृष्णांचं नाम, गुण, रूप, लीला ह्याची महिमा सगळ्यांना सांगायला पाहिजे, असं आपल्याला सांगितलेलं आहे. आता पुढच्या वेळेला आपण 18व्या श्लोकापासून सुरुवात करूया. आता आजच्या ह्याच्यावर काही प्रश्न आहे का?